नमस्कार मंडळी. गुरुवारच्या आपल्या या अध्यात्मपीठाच्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या कार्यक्रमाची आपली रूपरेषा अशी असणार आहे. श्री अनिरुद्ध दामले हे प्रार्थना व नामजप करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करतील. भक्तिमार्गातील अष्टभाव याच्याबद्दल श्री दत्त राऊत आपल्याला अधिक माहिती देतील आणि धनंजय जोशी आपल्याला गुरुभक्तीचे महत्त्व आणि त्याच्यानंतर आपल्याला एक छोटं ग्रॅटिट्यूड मेडिटेशन आपल्याला करवतील ते. आणि नेहमीप्रमाणे भगवद्गीता श्लोक वाचन व निरूपण आपल्याला रजनीताई पटवारी करतील. आजचा आपला दुसरा अध्याय सुरू होणार आहे आणि शेवट आपला शांतिमंत्राने होईल. तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद. गजानन महाराजांचा जो संवाद आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की सर्व मार्ग हे शेवटी ज्ञानाच्या गावी जातात. म्हणजे भक्ती मार्ग असो, कर्म मार्ग असो, योग मार्ग असो. तर मग नक्की म्हणजे ज्ञानाच्या गावी जातात म्हणजे काय असा अर्थ होतो आणि भक्ती मार्ग म्हणजे काय आणि आपण कसं ठरवावं की आपण कुठे आहोत या भक्ती मार्गामध्ये. कारण शेवटी हे अध्यात्मशास्त्र आहे, राईट. एखादा प्रवास आहे हा. अध्यात्म हा एक प्रवास आहे. आता मी माझ्या घरातून इकडून शिकागो डाऊनटाऊनला जायला निघतो, तर मध्ये मला पॅलेटाईन लागतं, शॉम्बर लागतं. मला माहिती पाहिजे की हे शॉम्बर आहे, मग हे पॅलेटाईन आहे. अर्थात आता जीपीएस आहे त्यामुळे काही प्रश्न येत नाही, पण जाता जाता माहिती असलं पाहिजे की हे शॉम्बर आहे, इथे अशी स्थळं दिसतात, त्याची बिल्डिंग दिसते, हा रस्ता दिसतो. मग ओके, शॉम्बर मी ओलांडलं, मग मी पुढे डेस्पेनला गेलो, हा रस्ता आला, मध्येच कुठेतरी सिसरो दिसायला लागलं, तर अरे मी साऊथ साईडला पोहोचलो मी. सो ते जो आहे मार्ग, तो एक भक्ती मार्गाच्या साधकांना कसा समजावा. आणि आपण सगळे इथे आहोत हे या एका संघामध्ये आहोत, म्हणून एक हितगुज म्हणून मी माझी काही मतं सांगतो. आणि हीच माझी मतं नाहीत अर्थातच. ह्याच्यामध्ये मी संदर्भ घेतलेला आहे भगवद्गीतेचा, संत वाङ्मयाचा. सो उर्मिला, तू म्हणालीस की आज संत भेटीला येणार नाहीयेत, पण ते येतीलच. संतांच्या शिवाय जग अशक्य आहे. पण तो एक संदर्भ घेतलेला आहे. आणि स्वामी दत्तावधूत नावाचे एक महात्मा पुरुष आहेत भारतामध्ये, कदाचित तुम्ही त्यांची पुस्तकं वाचली असतील. त्यांचा आंध्र प्रदेशामध्ये त्यांचा एक आश्रम आहे मोठा, आणि मुंबईमध्ये पण त्यांचा काही आश्रम वगैरे आहेत. तर त्यांच्या काही साहित्याचा मी संदर्भ इथे घेतलेला आहे. आणि हे अष्टभाव कोणते, म्हणजे भक्ती मार्गामध्ये जाताना आपल्याला अष्टभाव कोणते लागतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्याच्यामध्ये उर्मिला म्हणाली त्याप्रमाणे की कुठला जजमेंटचा काही विषय नाहीये, पण हे की मी कुठे आहे हे आपल्याला समजावं, हे हा त्याच्यामध्ये हा माझा त्याचा हेतू आहे. आणि साधना जी आपण करतो ती कुठवर पोचली आहे ते पण आपण समजावं, हा एक हेतू आहे. त्यामुळे हे काइंड ऑफ हितगुज आहे. आणि शेवटी सगळ्यांना आपल्याला ज्ञान मार्गाला किंवा ज्ञानाच्या गावी जायचं आहे, गजानन महाराज म्हणतात त्याप्रमाणे. मग हे ज्ञानाचं गाव म्हणजे कोणतं, तर हे ज्ञानाचं गाव म्हणजे आत्मज्ञानाचं गाव आहे. आत्मज्ञान किंवा ब्रह्मज्ञान, उपनिषदामध्ये त्याला ब्रह्मज्ञान म्हटलेलं आहे. म्हणजे उपनिषद हे वेदांत जो म्हटला जातो त्याच्यामध्ये ते त्याला नाव दिलेलं आहे. तर ते कसं असतं पण, आणि उपनिषदामध्ये माझा एक अनुभव सांगतो. याच्यामध्ये आम्ही उपनिषदांचा अभ्यास करत होतो त्यावेळेला संस्कृतमध्ये माझ्याबरोबर एक संस्कृत विद्वान गृहस्थ होते, आणि आम्ही अक्षरशः म्हणजे बऱ्याचशा गोष्टीमध्ये कळणं खूप कठीण होतं. कारण याच्यामध्ये छांदोग्य उपनिषद उदाहरण देतो. त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की अशी जी कोणती गोष्ट आहे त्याचं ज्ञान जर मला झालं तर बाकी सर्वांचं ज्ञान मला होईल. असा जो कोणता विचार आहे जो विचार केला तर इतर सर्व विचार मला समजतील, असं जे कोणतं बोलणं आहे ते बोलणं जर मी बोललो तर त्याच्यामध्ये सगळं बोलणं त्याचा समावेश होतो. हा त्याच्यामध्ये प्रश्न आहे. आणि हे सगळं ज्ञान खूपच डीप असं त्यांचं ते उपनिषदामध्ये त्यांनी केलेलं आहे. श्वेतकेतू आणि उद्दालक त्यांची गोष्ट आहे. हा उद्दालक म्हणजे आरुणी, म्हणजे धौम्य ऋषी होते, त्यांचा एक शिष्य. तुम्ही कदाचित ती गोष्ट ऐकली असेल. त्यांनी बांधावरती पाणी जाऊन अडवलं होतं आणि धौम्य ऋषीने त्याला आशीर्वाद दिला होता. हे मोठं फेमस कॅरेक्टर आहे उद्दालक आरुणी. आणि त्याचा पुत्र हा श्वेतकेतू, हा गुरु ज्ञान घेऊन येतो आणि त्याला उद्दालक समजावून सांगतोय की ब्रह्म म्हणजे काय. आणि ते श्वेतकेतूला कळणं कठीण आहे, कारण तो परत प्रश्न विचारत जातो आणि त्याला उद्दालक परत उत्तर देत जातो. अशी ती गोष्ट आहे. त्याच्यामध्ये तो म्हणतो, अरे सत एव सौम्य इदम अग्रे आसीत, असं त्याच्यामध्ये एक वाक्य आहे. सत एव सौम्य. तर
म्हणजे हे हे श्वेतकेतू हे हे जे आहे ते तुझ्या समोर उभं आहे. आणि मग तो म्हणतो तत्त्वमसी, म्हणजे हे एक वन ऑफ द वेदांताचं वाक्य येतं. 4 महावाक्य आहेत वेदांतामध्ये. त्यापैकी तत्त्वमसी हे छांदोग्य उपनिषदामध्ये येतं. ते सामवेदाचा भाग आहे. तर तत्त्वमसी म्हणजे हे ते सगळं आम्हाला कठीण होतं कळायला, आम्ही ज्यावेळेला अभ्यास करत होतो त्यावेळेला. आणि त्याच्यानंतर आमचे आपले संत ज्ञानेश्वर माऊली त्यांचा अभंग एक आला वाचनामध्ये, आणि सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल, तो आपण नेहमी ऐकला असेल तो. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. त्याच्यामध्ये ओळ येतं, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल. याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी संपूर्ण छांदोग्य उपनिषद सांगितलेलं आहे. तो म्हणजे आपण मराठीमध्ये कसं म्हणतो, तो अरे तो माझा मित्र, तो बाहेर कुठेतरी गावी असतो, तो मित्र, तो काय तो प्रेसिडेंट आहे, त्याला काय विमानातून फिरत असतो असं म्हणतो, तो कोणीतरी दूरचा असतो. हा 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 कशासाठी वापरतो शब्द आपण, हा किंवा हे म्हणजे अरे हा तो मित्र, तुम्ही म्हणतो ना, हा बघ समोरच आहे माझ्या, हे बघ, हे मी आणलं इकडे, जवळचा कोणीतरी असेल हा, ह्याच्यासाठी वापरतो. तसंच ज्ञानेश्वर माऊली तो हा विठ्ठल म्हणजे काय म्हणतात, तो अरे तो अनंत अपार असं ते परब्रह्म तत्व आहे, तो विठ्ठल, तो हा बघ तुझ्या समोरच आहे, हे त्यांनी ज्ञानेश्वर माऊली सांगितलेलं आहे. किती म्हणजे भक्तियोगाचं हे मर्म आहे मला वाटतं. हे म्हणजे तुम्ही एक जे अनंत अपार असं परब्रह्म आहे, ते तुम्ही सगुण रूपात पाहता आणि तुम्ही त्याची पूजा करू शकता. आणि त्यांनी त्याच्यात ते पुढचं दिलेलं आहे, सर्व सुखांचे आगर बापर खुमादेवीवर वगैरे सगळं लिहिलेलं आहे. आणि बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. चांगली जर कर्म केली, तुम्ही भक्ती केली, तर तुम्हाला विठ्ठलाची आवड होईल आणि तुम्ही भक्ती मार्गामध्ये पुढे जाल, असं त्याचा अर्थ होतो. तर हे जो म्हणजे ज्ञानयोगाचा जो अंतिम भाग आहे, तो हा भक्तीने मिळू शकतो, हे ज्ञानेश्वर माऊलींचं याच्यामध्ये सांगणं आहे. मग हे भक्तीच्या मार्गावर जात असताना आपण कुठे पाडावं लागतात किंवा टप्पे लागतात, तर त्यासाठी आपल्या पूर्वजांनी अष्टभाव सांगितलेले आहेत. आता अष्टभाव कोणते, तर ते असे ते तुम्हाला मी 8 पहिल्यांदा भाव सांगतो आणि आपण थोडेसे डिटेलमध्ये जाऊ त्याच्यामध्ये. तर स्वेद, कंप, रोमांच, अश्रू, नंतर सत्वापत्ती, समापत्ती, असंसक्ती आणि प्रलय, हे असे 8 भाव आहेत त्यांनी सांगितलेले आहेत. आणि हे 8 भाव म्हणजे अशी काय म्हणजे स्पेसिफिक असे नाही, हे बँड ऑफ एक्सपिरियन्सेस आहेत. आणि प्रत्येक भावामध्ये आपण थोडंसं डीप जाऊ त्याच्यामध्ये. पण हे थोडे एक बँड ऑफ आहेत असे. म्हणजे तुम्ही जर साधक, भक्तिपंथाचे साधक असाल, तर त्याच्या थ्रू तुम्ही जाताना तुम्हाला वेगवेगळे अनुभव येतात. तुम्हाला काय काही टप्पे तिकडे दिसतात. सगळ्यांनाच ते येतील असे नव्हे. आता उदाहरणार्थ अश्रू हा भाव आहे. साधक परमेश्वराच्या भक्तीने डोळ्यामध्ये पाणी येतं, हे भक्तीचा भाव आहे हा. पण तो सगळ्यांनाच येईल असं नाही. याचा अर्थ नाही असा नाही की तुम्ही साधक नाही आहात किंवा तुम्ही भक्ती मार्गावर नाही आहात. ती इच्छा, गुरुची इच्छा तुमची, तुम्हाला अश्रू येतील नाही असेल, पण तुम्ही साधनामध्ये. पण एक मात्र नक्की आहे की जशी जशी भक्तीच्या मार्गामध्ये तुमची प्रगती होत जाते, तसं तसे तुमच्या सद्गुणांची वाढ होते, हे मात्र नक्की. हे तुम्हाला स्पष्ट दिसून येतं की माझे अरे मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला माणूस भेटला होता आणि त्यांनी मला अशा गोष्टी सुनावल्या, की त्याला असं उत्तर द्यायला पाहिजे होतं, आणि आपण चडफडत राहतो, अरे असं बोलायला पाहिजे, तसं बोलायला पाहिजे होतं. पण साधनेच्या मार्गावर असताना एक थोडंसं पुढे गेल्यावर आपण वाटतं, अरे ठीक आहे, तो बोलला काय, ठीक आहे, परत आला मी त्याला बोलेन, हू केअर्स. तर ते जे आहे, जे आपल्याला उचलतो, जे योग्य गोष्टी आपण उचलतो, अयोग्य गोष्टी टाकून देतो, तो एक सद्गुण आहे. दया, क्षमा, शांती, या सगळा. तर ते हे नक्की दिसतं. पण आणि त्याच्याबरोबर हे अष्टभाव सुद्धा दिसतात. तर आपण जास्त वेळ न घालवता या वेगवेगळ्या भावामध्ये आपण डाईव्ह करू. पण त्याच्या आधी 4 गोष्टी तुम्हाला सांगायला लागतील. म्हणजे 4 प्रकारचे जे आहेत गोष्टी मनुष्य जन्मामध्ये, अवस्था त्याला म्हटलं जातं. बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध, हे समजणं आवश्यक आहे. बद्ध म्हणजे ज्या पूर्ण या संसार बंधनामध्ये तो पूर्ण बद्ध आहे तो. आणि दासभावमध्ये समर्थाने खूप सुंदर वर्णन केलेलं आहे. समर्थ म्हणतात, जो अंधारात चाचपडतोय. आपल्या वेदांतामध्ये त्याचं असं उदाहरण दिलेलं आहे की एका कंदिलाची काजळी एवढी डीप झालेली आहे त्याच्यामध्ये, की ते कंदिलात प्रकाशच बाहेर येत नाही. हा असा बद्ध असतो. पूर्ण संसार सुखामध्ये, बाकी सगळ्या गोष्टींमध्ये तो गुरफटलेला असतो. त्याची लक्षणंही चांगली नसतात असं समर्थ म्हणतात. हा असा बद्ध असतो. मुमुक्षू म्हणजे काय, जिज्ञासू. अध्यात्माबद्दल त्याला जिज्ञासा असते, पण तो काय एवढं विशेष काय काम करत नाही. पण तो जातो देवळामध्ये, नमस्कार करतो, तेवढ्यापुरती बोलतो, काय असेल ते करतो. हा मुमुक्ष गृहस्थ झाला किंवा व्यक्ती झाली. तिसरा हा साधक. साधकाचा मेन लक्षण म्हणजे जो साधना करतो तो साधक. आपल्या भक्ती मार्गामध्ये सुद्धा साधना आवश्यक आहे. तर त्याच्यामध्ये तो गुंतलेला असतो किंवा तो रेग्युलरली करतो, तो साधक.
आणि चौथी गोष्ट म्हणजे सिद्ध. सिद्ध म्हणजे ज्याला मोक्ष प्राप्ती झालेली आहे, आपल्या हिंदू धर्मानुसार किंवा सनातन धर्मानुसार आयुष्याचं जे आहे सार्थक होणं म्हणजे मोक्ष प्राप्ती हे मानलं जातं. त्याला मोक्ष प्राप्ती झालेली आहे असा सिद्ध. अशी 4 अवस्था आहेत. आणि आपण भक्ती मार्गावरती ज्यावेळेला आपण प्रवेश करतो त्यावेळेला पहिल्यांदा स्वेद स्वेद ही मुमुक्षूची अवस्था आहे. म्हणजे एखादा स्वेद म्हणजे घाम येतो, म्हणजे परमेश्वराचं नाम घेतलं किंवा भक्तीने कोणाला तरी भक्तिभावाने कुठेतरी गेलात, काहीतरी केलं तर घाम येतो. ही एक स्वेद ही अवस्था आहे. याच्यामध्ये मी जास्त जात नाही. काही सगळ्या मुमुक्षूच्या अवस्था आहेत. त्याच्यानंतर कंप, ईश्वराचं नाव घेतल्यावरती कुठेतरी अंगाला कंप येतो, कंप सुटतो किंवा एखाद्या भागावरती विशिष्ट शरीराचा कंप येतो, त्याला कंप ही हा भाव मानला जातो. रोमांच म्हणजे आपण अजून सांगायची काही गरज नाही, मराठी रोमांच उठतात ईश्वराचं नाव घेतल्यावरती. एखादं सुंदर गाणं, एखादं भक्तिभावाचं गाणं घेतलं अंगावर रोमांच येतात, ऐकावं असं वाटतं. हाही मुमुक्षूचाच भाव आहे, अजून साधकावस्थेत प्रवेश झालेला नाहीये. असे हे जे स्वेद, कंप, रोमांच आणि त्याचा चौथा भाव आहे तो अश्रू. अश्रू हा भाव फार महत्वाचा आहे, कारण अश्रू या भावामध्ये तुम्ही पोहोचलात की तुमचा साधकावस्थेत प्रवेश होतो. ते तुम्हाला साधक म्हटलं जातं. अश्रू म्हणजे ईश्वराच्या इच्छेने डोळ्यामध्ये पाणी येणं, अरे आठवण येणं, भाव गहिवरून येतं. आपण म्हणतो ना की अरे मला तू कधी भेटशील देवा, अरे तू तुझी माझ्यावर कृपा कशी होईल, हे मानणं हा जो आहे तो हा भाव जो आहे हा साधकावस्थेमध्ये त्याला अश्रू हा भाव मानला जातो. या अश्रू या भावामध्ये प्रवेश झाल्यावरती तुम्हाला साधना करावीच लागते. कारण तुम्हाला जर पुढे जायचं असेल तर साधना करणं भाग आहे याच्यामध्ये. आणि स्वामी दत्तावधूत आणि इतर काही संतांच्या वाङ्मयानुसार दिवसाला 1-2 तास काही तुम्ही करा, नामस्मरण करा, जप करा. आपण जे आता करतोय ही सुद्धा साधनाच आहे. आपण जे एकत्र येतोय, अध्यात्मपीठांनी आपल्याला एक दिलेली आहे व्यासपीठ. त्याच्यामध्ये अनेक मान्यवर विचारी आणि हुशार गृहस्थांचा आपण ऐकतो. ज्ञानेश्वर माऊलींचं आणि अभंग करतो, अनिरुद्ध कडून आपण नामजाप ऐकतो. हे सगळं साधनामध्ये येतं. पण ते रेग्युलरली करणं हा साधक भाव झाला. रेग्युलरली करणं हा साधक भाव झाला. आणि काही त्याच्यामध्ये वर्ष गेली, काही डिपेंड्स अगेन तुमच्या साधनेवरती अवलंबून आहे आणि तुम्ही कुठे आहात त्याच्यावरती अवलंबून आहे. तुमची जर कर्म शुद्ध असतील तर तुम्ही भरभर पुढे जाऊ शकाल. आणि ही कर्म म्हणजे कुठलं प्रारब्ध आणि वेगवेगळ्या प्रकारचे कर्म असतात. अर्थात संचित प्रारब्ध ह्याच्यामध्ये पण मी जात नाही, आपण भावावरतीच राहू. पण ही जर कर्म अजून शुद्ध असतील तर तुम्ही बरोबर पुढे प्रगती करू शकता. काही वर्ष अशी अश्रूमध्ये तुम्ही घेतली आणि साधना केली की तुमचा पुढच्या भावामध्ये प्रवेश होतो आणि ह्याचं नाव आहे समापत्ती. हा अगेन साधक भाव आहे, हा साधक भाव आहे. समापत्ती या भावाचं वैशिष्ट्य असं की तुम्हाला साधनेची गोडी लागायला लागते, तुम्हाला परमार्थाची गोडी लागायला लागते, अंतरंगामध्ये हळूहळू प्रवेश व्हायला लागतो. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही कुठेतरी जाता, सगळे आपण प्रपंची साहस आहोत, त्यामुळे त्या दृष्टिकोनातून मी बोलतोय, कोणी संतांच्या बद्दल मी बोलत नाहीये. आपण सगळे प्रपंची साधक आहोत. त्यामुळे आपण कुठेतरी पार्टीला गेलो, मस्त तिकडे खाणं पिणं चाललंय, लोक बॉलिवूड बद्दल बोलतायत, मस्तपैकी दारू पितायत लोक, सगळं चाललंय. लोक म्हणतात ठीक आहे, तुम्ही म्हणता साधक म्हणतो ठीक आहे, चाललंय, मला मजा करून दे. मला मात्र संध्याकाळी जायचंय तिकडे, संध्याकाळी जायचंय आणि माझी उपासना करायची. 1 तास मला तिकडे जागेवर बसायचंय आणि मला आसनावर बसून माझं नामस्मरण करायचंय. हे त्याच्या डोक्यात कुठेतरी येत राहतं, म्हणून तो तिकडे काही उलट्या सुलट्या गोष्टी करत नाही आणि तिकडे तो फोकस ठेवतो. हा जो भाव आहे त्याच्यामध्ये सिरियसनेस यायला लागतो. हा जो भाव आहे हा सत्वापत्ती म्हणून केलेला. आपत्ती दिलेला आहे कारण कधी कधी आपत्ती होऊ शकते, कारण तुम्ही आता प्रपंचामध्ये आहात, लोकांच्या तुमच्याकडून काय काय अपेक्षा असतात की तुम्ही हे करा, ते करा, हे करा, पैसे मिळवा, हे करा, ते करा. कधी कधी कुटुंबियांच्या अपेक्षा असतात तुमच्याकडून. ते तुम्हाला कधी कधी जमत नाही, कारण तुम्हाला हे सिरियसनेस तुमच्या साधनेवरती लक्ष द्यायचं असतं, म्हणून कधी कधी आपत्ती होऊ शकते. पण तरी सुद्धा हा फार सुंदर भाव आहे आणि तरी सुद्धा साधक अवस्थेचा भाव आहे. ह्याच्या पुढचा भाव आहे तो 6वा भाव येतो, ह्याचं नाव आहे सत्वापत्ती, समापत्ती हा भाव आहे. समापत्ती या भावामध्ये ह्याचं मोठं वैशिष्ट्य असं की तुमचं ध्यान लागायला लागतं, तुम्ही अंतरंगामध्ये जाऊ लागता, तुम्हाला एक शांती अशी मिळायला लागते. तुम्ही जी साधना करता त्याच्यामध्ये तुम्हाला आवड निर्माण होते आणि तुम्ही एक शांत भावामध्ये तुमचा प्रवेश व्हायला लागतो आणि सद्गुणांची हमखास इथे वाढ येते, खूप वाढ होते. दया, क्षमा, शांती, तुमचं एक मन शांत होतं. एक मी उदाहरण सांगतोय, कारण आपण खूप आता फिलॉसॉफिकल टॉक मध्ये जातोय, म्हणून एक छोटीशी गोष्ट सांगतो. ही गोष्ट आहे मोहनजी नावाच्या एका साधकांची गोष्ट आहे.
हे मोहनजी यांचा इंटरनेटवरती व्हिडिओ आहे, युट्यूबवरती यांचा व्हिडिओ आहे. हे शिर्डीचे साईबाबांचे भक्त मोठे, आणि त्यांचा आता सध्या ते त्यांचं ईस्टर्न युरोपमध्ये वगैरे ते काही आश्रम वगैरे चालवतात. शिर्डीमध्ये पण त्यांचा एक आश्रम आहे सध्या, पण ही गोष्ट पूर्वीची गोष्ट आहे. आणि हे गृहस्थाश्रमी साधक होते, म्हणजे आहेत. तुम्हाला कधीच माहिती असेल, एक मराठीमध्ये एक पिक्चर आहे फॉरेनची पाटलीन म्हणून, मी तो एवढा नीट बघितलेला नाहीये, पण त्या फॉरेनची पाटलीन मध्ये जी हिरोईन आहे गोरीबाई, ती यांची मिसेस ऍक्च्युली रिअल लाईफ मध्ये. तर ते त्यांची गोष्ट आहे ही. सो त्यांनी त्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं लिहिलेलं आहे की ते होते मिडल ईस्ट मध्ये एका मोठ्या कंपनीवरती, मोठ्या हुद्द्यावरती होते, म्हणजे सीईओ वगैरे अशा हुद्द्यावरती होते तिकडे. आणि रात्री साधना करायचे, दिवसभर कामामध्ये असायचे, त्यामुळे वेळ मिळायचा नाही. आणि रात्री बसायचे, थोडासा विश्रांती घेतल्यानंतर, आणि सकाळपर्यंत पहाटपर्यंत ते साधना करायचे त्यांची जी असेल ती. आणि शिर्डी साईबाबांचे भक्त होते. तर हळूहळू त्यांचं मन असं एवढं शांत भावामध्ये जायला लागलं की त्यांना दिवसाचं काम करायला कठीण व्हायला लागलं. म्हणजे एक सुखद भावना यायला लागली. पण ऍट द सेम टाइम प्रपंचामध्ये आपण हे सगळं पूर्ण 100% साधना करू शकत नाही. 24 तास या शांत भावामध्ये कसं राहणार, मग आपली इतर कामं कशी करणार. तर त्यांनी साईबाबांची प्रार्थना केली की बाबा काय करावं मी आता. तर त्यांनी ते फार सुंदर त्यांनी उदाहरण दिले, ते सांगितले त्याच्यामध्ये. तर तो काळ होता पूर्वीच्या, म्हणजे आता 20-21 वर्षापूर्वीचा काळ असावा. तर पूर्वी मेसेंजर असायचे, AOL मेसेंजर, याहू मेसेंजर वगैरे, असे लोक त्याच्याने कम्युनिकेट करायचे. तर त्यांच्यासमोर तो याहू मेसेंजर होता, आणि त्यांच्यावर याहू मेसेंजरवरती अक्षरं झळकली. त्याने एक समोरची व्यक्ती सांगत होती की मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुमचा फोन नंबर द्या, मी तुम्हाला फोन करते. तर हे म्हटलं कोण आहे मला फोन करते, मी ओळखत पण नाही ही. आणि मी विचारलं कोण आहेत तुम्ही बाबा. तर ती व्यक्ती एक लॉस एंजलिस अमेरिकेमधून त्यांना कॉन्टॅक्ट करत होती. आणि ती बाई होती, म्हातारी अशी बाई होती, आणि ती सायकिक होती. ते सायकिक तुम्ही ऐकलं असेल, आपल्याकडे ते फोन नंबर असतात आणि ते परलोकांच्या लोकांबरोबर, आपल्या मृतात्म्यांबरोबर संवाद साधतात, असे लोक असतात ते सायकिक. तर त्यांचा एवढा काही विश्वास तसा नव्हता. आणि ती बाई त्यांनी चौकशी केली, तर ती फार फेमस होती लॉस एंजलिसमध्ये सेलिब्रिटीज साठी वगैरे, आणि एकेका मिनिटाला अनेक $डॉलर्स ती चार्ज करायची, त्यामुळे नक्कीच फेमस होती. त्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, मला बोलायला आवडेल, पण मला तुझा जो रेट जो आहे तो काही परवडणार नाही, खूप तू महागडी आहेस. तर ती बाई म्हणाली की तुम्हाला पैशाबद्दल कोण सांगताय, माझ्याकडे तुमच्यासाठी मेसेज आहे, तुम्हाला फक्त द्यायचा आहे, तुम्ही मला सांगा, त्यानुसार मी तुम्हाला फोन करेन, आणि तो मेसेज घेऊन तुम्ही काय करायचं तुम्ही ठरवा, पण मला मेसेज देणं भाग आहे तुम्हाला. तर मला ठीक आहे, तर मेसेज तीच फोन करते, मी फोनवर बोलायचं, तर काय ऐकायला काय प्रॉब्लेम आहे. ते म्हणले ठीक आहे. फोन आला, आणि समोरची व्यक्ती, ती बाई म्हातारी होती, ती बोलत होती, आणि बोलता बोलता तिचा आवाज एकदम बदलला, असं ते म्हणतात त्यांच्या व्हिडिओमध्ये. आणि तो समोरचा जी व्यक्ती होती, म्हणजे तो म्हणाला की मी एका परलोकामधल्या एका लोकामधला मी अधिपती आहे. म्हणजे आपल्या हिंदू शास्त्रामध्ये किंवा सनातन धर्मामध्ये स्वर्ग म्हणतात आपण, स्वर्ग हे जनरल टर्म आहे, पण अनेक परलोक आहेत, आणि त्यांचे प्रत्येक परलोकाचे वेगवेगळे अधिपती मानले गेलेले आहेत. तो कुठल्या तरी एका लोकाचा तो अधिपती होता. आणि तो म्हणाला की तू सध्या ज्या अवस्थेतून जातोयस, म्हणजे तुझं ते ज्ञान लागतं आणि त्याच्यामुळे तुला दिवसाची कामं करता येत नाही, त्याचं उत्तर माझ्याकडे आहे. आणि साईबाबा, शिर्डीचे साईबाबा, त्यांनी मला सांगितलं म्हणून मी तुला ते सांगतोय. तर त्यांनी त्याचा जो तोडगा होता, जे उत्तर होतं, ते त्या मोहनजींना दिलं. आणि मग मोहनजी म्हणतात की त्यामुळे माझं काम झालं, ते जे काय त्यांनी ते फॉलो केलं आणि त्याचं काम झालं. आता आपल्याला प्रश्न पडतोय, साईबाबांनी स्वतः येऊन का नाही सांगितलं किंवा दुसऱ्या थ्रू का नेलं, तर त्याचं उत्तर नाही आपल्याकडे. साईबाबांची मर्जी असं सांगू शकतो आपण. पण त्यांना उत्तर मिळालं, भगवंताची कृपा होते, संत महात्मे तुमच्या भोवती असतात. हा समापत्ती भावाचा हा एक विशेषता आहे की तुम्हाला सगळीकडून भगवंताची मदत होते, त्याची कृपा लागते. आणि हळूहळू तुमच्या सद्गुणांमध्ये खूप एवढी मोठ्या प्रमाणात वाढ होते, आणि एक शांती मिळायला लागते, असं त्याच्यामध्ये त्या समापत्तीचं उदाहरण आहे. आता पुढच्या भावाकडे जाऊ आपण. या भावामध्ये काही काळ घालवल्यानंतर साधक पुढच्या भावामध्ये जातो. 7वा भाव आहे असंसक्ती. असंसक्ती नावाला सांगितल्याप्रमाणे एवढी आसक्ती राहत नाही जगाची. म्हणजे साधक काम करतो, फॅमिली असते, बाकी सगळ्या गोष्टी करतो, आणि भगवद्गीतेमध्ये स्थितप्रज्ञ असं पण त्याला कधी कधी नाव दिलेलं आहे. तर या भावामध्ये एक शांतता लागते. आणि या भावाचं वैशिष्ट्य असं की अनेक दर्शनं होतात, देवतांची दर्शनं होऊ शकतात, तुम्हाला महापुरुषांची, सिद्धांची दर्शनं होऊ शकतात. आणि या भावामध्ये आपल्यामध्ये एक सिद्धी म्हणून एक प्रकार दिलेला आहे, आणि रेखाताई मागे बोललेल्या होत्या त्याच्याबद्दल. पण सिद्धी इकडे मिळू लागतात हळूहळू. आणि कुठल्या अगेन ती परमेश्वराची इच्छा तुम्हाला कोणती सिद्धी द्यावी किंवा नाही,
पण एक मात्र होतं की वाचासिद्धी तुमच्याकडे नक्की येते, की तुम्ही जे बोलाल, आशीर्वाद द्याल, तो खरं करण्याची शक्ती तुमच्याकडे येते. आणि इथे मात्र एक धोका सांगितला गेलेला आहे, संतांनी सांगितलेला आहे, महात्म्यांनी सांगितलेलं आहे, की जेव्हा तुमच्याकडे वाचासिद्धी येते किंवा तुम्हाला आशीर्वाद देण्याची क्षमता येते, तेव्हा प्रपंचामधल्या अनेक लोकांची तुमच्याकडे यायला लागतात. आणि जे प्रपंचामधले लोक तुमच्याकडे येतात, काहीतरी प्रॉब्लेम घेऊन येतात. आणि प्रपंचातल्या लोकांचे प्रॉब्लेम खूप मोठे मोठे असतात. मी हेटाळणीने वगैरे म्हणत नाही, खरोखर असतात. त्यांचे प्रॉब्लेम असतात, त्यांच्या फॅमिलीचे प्रॉब्लेम असतात, मुलांचे, नोकरीचे असतात, अगदी त्यांचे क्रिकेट टीम आणि बास्केटबॉल टीमचे पण असतात. ते सगळे तुमच्याकडे घेऊन येतात ते. आणि हे प्रॉब्लेम म्हणजे काय? प्रारब्ध. प्रारब्ध म्हणजे काय? तर जे जे कर्म तुमच्या फळाला आलेलं आहे ते. प्रारब्ध हे टाळता येत नाही. प्रारब्ध भोगावं लागतं. आणि आपल्या धर्मामध्ये दिलेलं आहे, गजानन महाराजांच्या ग्रंथामध्ये परत दिलेलं आहे, की ऋण, वैर आणि हत्या हे प्रारब्ध तर कोणालाच टाळता येत नाही. ते भोगावंच लागतं. आणि असे जे लोक तुमच्याकडे ज्या वेळेला येतात, या साधकाकडे येतात, हा सुद्धा असंसक्ती हा भाव सुद्धा साधक भावच आहे. त्या भावाकडे येतात तेव्हा तो किंवा ती स्वतःच आपलं प्रारब्ध संपवत असते. आणि त्यामध्ये हे अधिक प्रारब्धाच्या अनेक लाटा त्यांच्याकडे येऊन आदळतात. तेव्हा मग मोठी पंचायत होते. आणि ह्या आसनशक्ती भावाचा अजून पण एक याच्यामध्ये गंमत आहे, की या वेळेला ईश्वर किंवा तुमचे जे गुरु असतात ते तुमच्या थोडेसे दूर जातात. आणि मी हा प्रश्न एका महात्म्याला भारतामध्ये विचारला होता, की हे असे का दूर जातात? गुरु तर नेहमी जवळ असायला पाहिजे. त्यांनी मला असं मजेशीर उत्तर दिलं. तो म्हणाला, की तुम्ही कॉलेजमध्ये आता ना, तुम्ही मेडिसिन करता किंवा इंजिनिअरिंग करता, ते शेवटचं वर्ष असतं ना ते. त्याच्यामध्ये तुम्हाला स्वतःला प्रोजेक्ट करायला लागतो. कंपनीमध्ये जावं लागतं. किंवा डॉक्टर असाल तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जाऊन काम करायला लागतं. प्रॅक्टिकल काम करायला लागतं. तसा हा 7वा भाव आहे. तुम्ही जवळ नियरली तुमच्या तुमच्या साधनेच्या जवळ नियरली एंड आलाय. तेव्हा तुमचे गुरु बघतात, की तुम्ही काय काम करता? तुम्ही एकटं सगळं सांभाळू शकता की नाही? ही तर थोडीशी एक टेस्टिंग फेज आहे ती. आणि मग तुम्ही विचार करा, ही टेस्टिंग फेज तुम्ही मध्ये जाता, त्याच वेळेला हे लोकांची प्रारब्ध सगळी तुम्ही येतात आणि मग ते साधकांचे खूप हाल होतात. कधी कधी लोकांना दिसतं की त्याला खूप सफरिंग मध्ये जातोय तो माणूस, त्याला खूप त्रास सहन करावा लागतोय. पण ते खरं त्याचे त्रास नसतात, ते लोकांना कळत नाही. म्हणतात, अरे काय आहे, यांनी एवढी मोठी उपासना केली, भगवत भक्त म्हणवतो आणि ह्या बघा ह्याला असे त्रास होतात, आजारी पडलाय, खाटेला खेळून राहिलाय. पण ते तसं नसतं. ते प्रारब्धाचे तो भोग त्यांच्या भक्तांचे किंवा त्याच्या इतर लोकांचे तो संपवत असतो. आणि तो सांगत पण नाही, कारण ते सद्गुणानुसार तो सगळ्यांना क्षमा करत जातो. हे काही साधकांमध्ये होतं. अगेन मी सांगितल्याप्रमाणे ईश्वराची इच्छा. कधी कधी काही साधक असतात ते स्वतःला प्रगटच करत नाही. ते म्हणतात ठीक आहे, त्यांचे जे जवळचे लोक असतील त्यांच्याशी बोलतात, कोणी विचारलं तर उत्तर देतील, नाही तर नाही. कधी कधी दूर पण जातील, त्यांची मर्जी, ईश्वराची मर्जी, त्याला काही उत्तर नाही. पण असे पण असतात साधक. तर हा जो असंशक्ती भाव आहे, हा असा काही चालतो आणि मग शेवटच्या भावाच्या मध्ये प्रवेश होतो. ईश्वराच्या इच्छेनेच प्रवेश होतो. हा शेवटचा भाव आहे प्रलय. प्रलय हा भाव म्हटला जातो, पण खरं म्हणजे तो भावांचा भाव आहे, आनंदाचा कंद आहे, ज्ञानाचा गर्भ आहे. शेवटचा भाव येतो. इकडे पोचल्यावरती साधकाला सिद्ध ही अवस्था मिळते, सिद्ध होतो तो. आणि मग मोक्षही सुद्धा इकडेच मिळतो. असा तो मोठा भाव आहे. आणि त्याला असं म्हणतात, की स्वला जाणून साधक स्वस्थ बनतो, स्वस्थ होतो. तिकडे सगळी चिंता मिटते, सगळं होतं, संपतं. लोकांना दिसतं, अरे हा हे करतोय, ते करतोय, पण अंतरंगामध्ये एक शांती झालेली असते, ब्रह्मज्ञान झालं असतं, ज्ञान मिळालं असतं. त्यामुळे त्याला अशी काय खूप चिंता खूप वगैरे अशी नसते. त्याला कळलं असतं की ईश्वर सगळीकडे भरून आहे आणि त्याला काम करायचंय. हा एक आनंदमय भाव सुद्धा आहे. खूप आनंदमय भाव आहे. तर त्यामुळे या भावात पोहोचल्यावरती काही साधक पुढे तिथून कुठे जात नाही, मग देहपातापर्यंत या भावामध्येच राहतात. किंवा कधी त्यांना वाटलं तर मग लोकांना मदत करतात, आश्रम स्थापतील, काही करतील. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पुस्तकामध्ये, बेलसरे महाराजांच्या पुस्तकामध्ये आहे, त्याच्यामध्ये लिहिलंय की त्यांनी भारताची प्रदक्षिणा केली तेव्हा त्यांना 3 बायका अशा दिसल्या, पूर्ण सिद्धी अवस्थेमध्ये पोहोचलेल्या होत्या. पण या 3 बायका संसारामध्ये होता. त्यांना नवरा होता, मुलं होती, सगळं होतं, नातेवाईक सगळं त्यांचं काम करत होते. आणि कोणाला विशेष माहित नव्हतं की या सिद्ध अवस्थेमध्ये पोहोचलेले आहेत. महाराजांना कळलं आणि त्या बायकांना कळलं की महाराज कोण आहेत ते. पण बाकी कोणाला काही कळलं नाही. ती त्यांची मर्जी. त्यांनी ठरवलं होतं की ठीक आहे, मी राहीन, मी सिद्ध अवस्थेमध्येच राहीन, संसार करीन, मुलं बाळ हे सगळं होईल. तर हे असं होतं. इथे हा पूर्ण जो प्रवास आहे, अध्यात्म मार्गाचा प्रवास म्हणायचा आपण, कारण प्रवास म्हणजे शेवटी काय असतो, एका जागेपासून दुसरीकडे जायचं, राईट, फ्रॉम पॉइंट ए टू पॉइंट बी. इकडे आपण काय करतोय, स्वला जाणून स्वस्थ होतोय. म्हणजे सोर्स आणि डेस्टिनेशन एकाच ठिकाणी आहे. पण तरी सुद्धा प्रवास म्हणायचा, कारण त्याला वेळ लागतो. कधी कधी जन्म जातो, कधी कधी अनेक जन्म जातात.
डिपेंड्स काय आहे ते. पण एवढं मात्र खरं की जरी तुम्ही एखाद्या भावामध्ये असाल आणि तिकडे देहपात झाला, समापत्ती सत्वापत्ती तिकडे देहपात झाला, तर पुढच्या जन्मी तुम्ही त्या पुढच्या भावापासून सुरुवात करता. असं नाही की पहिल्यापासून पूर्ण सुरुवात करायला लागते. तुम्हाला त्याची चांगले कर्म मिळतातच नक्की. तर असा असा पण इथे हा अध्यात्म मार्गाचा प्रवास संपतो. पुढे सुद्धा प्रवास म्हणता येणार नाही. सिद्धाकडून महासिद्ध हा एक वेगळा विषय आहे. त्याच्याबद्दल मी काही बोलत नाही, कारण तो फारच मोठा विषय आहे. तो म्हणजे त्याला साधना पण म्हणता येत नाही. तिथे कला म्हणतात, परमात्माच्या कला, परमात्माचे गुण पण. इकडे सगळे गुण मिळालेले असतात, तुम्ही सद्गुणांची वाढ झालेली असते. ह्याच्या पुढे कला मिळवायच्या असतात. त्याला अध्यात्म मार्गामध्ये कला हेच नाव आहे. परमात्म्याचे असतात त्याला कला असतात. कला म्हणजे उदाहरणार्थ कोणती कला, तर अनेक लोकांमध्ये एकाच वेळी आध्यात्मिक प्रगती घडवून आणली. भगवान कृष्णाने भगवद्गीता सांगितली की ती शेकडो वर्ष लोक बोलतायत. त्याच्यामुळे अनेक लोकांची आध्यात्मिक प्रगती झालेली आहे. ही परमात्म्याची कला आहे, अजून कोणी करू शकत नाही ते. तर असं या कला मिळवणे, कधी कधी हेच मग लोक अवतार घेऊन येऊ शकतात आणि महासिद्धी, तो वेगळाच विषय आहे तो, त्याच्याबद्दल आपण बोलूया नको आता. पण जरी आपण सिद्धावस्थेमध्ये पर्यंत पोहोचलो तरी सुद्धा ती मोठी एक म्हणजे अचीवमेंट मानली पाहिजे आपण. मानवी जीवनाचं जे सार्थक आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे ते या ठिकाणी पोचल्यावरतीच होतं. आणि अगेन हे सोपं गोष्ट नाहीये, हे तर नक्कीच आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे साधना करणं फार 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 आवश्यक आहे. साधनेबद्दल आपण बोलत नाही आहोत, मला माहिती आहे डीजे बोलणार आहेत थोडेसे, गुरुकृपा वगैरे, पण त्याच्यामध्ये पण अनेक गोष्टी येतात साधनेमध्ये. गुरुकृपा ही अर्थातच महत्वाची आहे. चित्तशुद्धी हा एक महत्वाचा भाग त्याच्यामध्ये येतो. सुरुवातीच्या काळामध्ये रक्षा, तुमच्यावरती अनेक प्रकारची गोष्टी तुमच्यावरती येऊन आदळतात, त्याच्यामधून रक्षा कशी करायची, तो एक भाग आहे त्याच्यामध्ये येतो. पण तो एक वेगळा विषय, त्याच्यामध्ये मी खूप वेळ जाईल त्याच्यामध्ये बोलायला. पण कुठलीही तुमची साधना असो, मग नामस्मरण असो, ध्यानधारणा असो, जप असो, काही असो, या भक्तिमार्गाच्या साधनामुळे तुम्ही शेवटच्या सिद्ध अवस्थेपर्यंत पोहोचणं हेच एक आहे. आणि ही सिद्ध अवस्था ज्ञानाची अवस्था आहे. त्यामुळे मी जे सुरुवातीला बनत होतो की ज्ञानाच्या गावी जाऊन पोचतात गजानन महाराज म्हणतात त्याप्रमाणे हे असा जो प्रवास होतो. आणि अगेन आपण सगळे या वेगवेगळ्या अवस्थेवर जातो. प्रत्येकाने ठरवायचे की कुठे आहोत, आपल्याला कुठे जायचं आहे, त्यासाठी किती साधना करायची. गुरुकृपा आवश्यक आहे त्याच्यासाठी. आणि परत मी आपल्या पुढच्या पॉइंटने मी सुरुवात केली त्याच्यामध्ये त्यावर येतो संघ फार महत्वाचा आहे याच्यामध्ये. म्हणजे आपल्या सत्संग पण सिमिलर वर्ड म्हणता येईल त्याला, की आपण एकत्र जमतो, एकमेकांना मदत करतो, विचारांची देवाणघेवाण करतो आध्यात्मिक मार्गावरती. भगवान जीसस क्राइस्टने म्हटलेलं आहे की मला दुसरे कोणी भाऊ बहीण नाहीये. तिची गोष्ट एक सुंदर. त्याला भेटायला त्याचे भाऊ बहीण आलेले होते जीसस क्राइस्टला. तो म्हणाला मला भाऊ बहीण असे कोणी नाहीयेत, माझे ईश्वराच्या मार्गावरती जे माझ्या बरोबर आहेत ते माझे भाऊ बहीण, असं तो म्हणाला. तर तसा जो आहे संघ, हा जो गौतम बुद्धांनी शब्द सांगितलेला आहे, तो पण त्याच भावामध्ये आहे की तोच त्याचा अर्थ आहे की आपण एकमेकांना मदत करतो. आणि अगेन हा प्रवास जरी कठीण असला तरी सुद्धा हा आनंददायी प्रवास आहे, कारण आपण एकमेकांना साथ देतो याच्यामध्ये. हा मी मुद्दा सांगतो त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये संत आपल्याला मदतीला असतात, सत्पुरुष आपल्या मदतीला असतात. भगवान कृष्णाने म्हटलेलं आहे स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायतो महतो भयात, भगवद्गीतेमधलं वचन आहे. थोडं जरी तुम्ही धर्माचं हे पालन केलं तरी मोठ्या भयापासून तुमची सुटका होईल. कारण लक्षात घ्या, हा प्रकाशाचा मार्ग मी सांगितला, अंधकाराचा मार्ग सुद्धा असतो, तो तुम्हाला पाताळाकडे घेऊन जातो. आणि ती पण 7 पाताळं आहेत, सप्त पाताळ म्हणतात तिकडे. तोही मार्ग फॉलो करणारे या पृथ्वी तलावरती आहेत खूप. तिकडे आपण बोलत सुद्धा नाही आहोत, पण तिकडे जायचे सुद्धा चान्सेस आहेत. तर हा प्रकाशाच्या मार्गावरती आपण ज्यावेळेला हे फॉलो करतो, हा धर्म जो फॉलो करतो, त्यावेळेला मोठ्या भयापासून आपलं रक्षण होतं, असं आश्वासन आपल्याला भगवान कृष्ण देत आहेत. आणि ती फार मोठी गोष्ट आहे. आणि अगेन आपण भारतामध्ये आणि सनातन धर्मामध्ये जन्माला आलो, ती एक मोठी गोष्ट आहे. म्हणून मला कधी कधी वाटतं की कधीतरी आपल्याला ईश्वराने विचारलं की बाबा, अरे तू भारतामध्ये आलास, तुला एवढे सगळे मार्ग उपलब्ध होते, तू काय केलंस सांग मला. तर आपण उत्तर काय द्यायचं त्याचं? आणि असे लोक असतात, मी त्या दिवशी सांगत होतो काही लोकांना इथे, अरे तुम्ही MMC ने ते सुरू केलंय अध्यात्मपीठ, त्याच्यामध्ये जॉईन व्हा. ते म्हणाले आम्ही काय म्हातारे झालोत काय जॉईन व्हायला अजून? तर तुम्ही काय म्हणलं ठीक आहे, तुमची मर्जी, त्यांची प्रत्येकाची मर्जी आहे. शेवटी ईश्वराची इच्छा आहे, कोण कुठे जाईल ते असं म्हणून आपण सांगायचं. पण आपलं
आपलं काम करायचं. तर एनिवे या भावनेने मी असं म्हणतोय की एक शेवटची प्रार्थना करून मी माझं भाषण संपवतो की सगळ्यांना सुख लाभू दे. हा उपनिषदातला मंत्र आहे, तो म्हणून मी माझे 2 शब्द संपवतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. ओम शांती. श्री गुरुदेव दत्त. निश्चितच फार इन्साइटफुल श्री दत्त ॲज ऑलवेज. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपल्यातल्या बरेच जणांना आता बरेच प्रश्न पडले असतील एखाद्या वेळी, बऱ्याच गोष्टींचं उत्तर शोधायचा प्रयत्न नक्कीच करतील. आणि आपण नक्की कधीतरी पुढं आपण हा विषय कंटिन्यू करून वी कॅन इवन हॅव अ डिस्कशन सेशन. मला असं वाटतं की आपण डिस्कस करूयात की काय म्हणजे साधना करणे म्हणजे काय, किंवा आपण कुठल्या स्थितीत आहोत, आपण कुठल्या ह्याच्यात आहोत, हे कसं आपण जाणून घेऊन त्याची प्रगती आपण कशी करू शकतो, हे पण आपण नक्कीच वी वुड लाईक टू एक्सप्लोअर दॅट पाथ. अवश्य. आणि हा मोठा विषय आहे आणि म्हणजे अर्ध्या तासामध्ये सांगणं खूप कठीण आहे, त्यामुळे मी भरभर सांगत गेलो. पण अनेक त्याच्यामध्ये गोष्टी सांगता येतील आणि संतांनी ऑलरेडी ते ज्ञान भांडारातलं उघडं केलेलं आहे. बेसिकली श्रीदत्ताने खूप छान सांगितलं. श्रीदत्त थोडं इझी करून सांगितलं, समजायला सोपं झालं त्यामुळे. आणि तू जे मगाशी सांगत होतास की त्या बायकांचं म्हणजे त्या जरी साधक अवस्थेला पोचल्या असल्या तरी त्या संसारात होत्या, तर तशा माहितीतल्या एक बदलापूरला एक होत्या ताई कर्वे म्हणून, आणि त्यांनी विश्वजननी टेम्पलची स्थापना केली ह्याला कॅलिफोर्नियाला, आणि अजून टोटल 8 ठिकाणी त्यांनी ती मंदिर स्थापना केली. तर त्या तशा होत्या. म्हणजे मी जरा असं बघितलं होतं, कारण माझ्या सासूबाई आणि माझ्या घरचे म्हणजे सासरकडचे लोक त्यांच्याकडे त्या बदलापूरच्या मठात ते जायचे. तर मला तेव्हा म्हणजे त्या कृष्णाशी बोलायच्या असं त्यांनी हे केलं. पण त्यांनी कधी अवडंबर नव्हतं माझं, पण त्या कृष्णाशी बोलायच्या आणि त्या पूर्ण असं म्हणजे भेटल्यानंतर लक्षात यायचं खूप शांत. पण त्यांचा नवरा मुलं सगळे तिथेच, त्यांनी खालती मंदिर बांधलं होतं आणि वरती ते राहत होते. सो त्यांचा खूप फॉलोअर्स आहेत, म्हणजे भक्तगण म्हणूया तसे आहेत त्यांचे. आजही ते उपासना करतात सगळे लोक, म्हणजे त्या जरी नसल्या आता तरी ते उपासना करतात बेसिकली. तशा त्या होत्या बेसिकली. या नक्कीच. आणि हा दिस इज अ व्हेरी गुड सेगवे टू डीजे, कारण त्यांचे भक्तगण गुरु त्याच्याकडे तिकडे जात आहेत. सर्टनली वी शुड टेक इट फॉरवर्ड. आणि जसं तू म्हणालास की गुरुचे महत्व फार आहे ह्या मार्गावर, कारण की गायडन्स आपल्याला मेन गुरु करतात की तुम्ही काय करावं, साधना म्हणजे काय करावी. तर याबद्दल आपल्याला आज धनंजय दादा गाईड करतील. सो ओव्हर टू यू धनंजय. ओके, थँक्यू. श्री दत्त, तुझा प्रवास म्हणला, माय टीचर यूज्ड टू से try 10,000 years. Okay, so that was the time span he wanted us to keep in mind. He says try 10,000 years. He was a Korean person, so he had that accent, it's very interesting. So my response to him was, I'm in no hurry, so there was so that's what we used to banter with each other. So but so Guru Bhakti, I take it in a little bit of a larger sense in the sense that you have to have 100% faith in your teacher, and by 100% means 150%, not just 100%. So you have to have that faith. So the bhaktiचा अर्थ अंध भक्ती नसून pure faith असेल. So then you follow what is being taught and so on. So but हे टीचर्स आपल्याला भेटणार कुठे आहे की मी एक प्रश्न विचारलेला असतो, when can I find a teacher like that? So but sometimes you find them, it's hard to believe, but your wife and your husband also can be your teacher, so but we don't look at them that way. So think about that, how they can be our teachers, or our children can be our teachers. In Zen Buddhism, they say even a blade of grass can be your teacher. So this is how
our mind becomes larger and larger in that phase. So I was very fortunate in finding my teachers in the strangest of the places, So my one teacher was 1 hour away from being evicted from his apartment. And so somehow I ended up there, and he said, I only have $50 in my pocket and I'm leaving. So I said, no. I know you're a great person and we have heard this, so why don't you teach it? At that time, I was running a Chicago meditation center in my 2-bedroom apartment. And so he said, okay, then you support me and I will teach at your place. So then he used to come, and we used to do weekend शिबिर. माझ्या 2 bedroomच्या apartment मध्ये 25-30 लोक येऊन राहत असत शुक्रवार ते रविवार. And we would meditate there, and he would give a talk and so on and so forth. Then later on, he said, why don't you come and practice at my place? So I can watch over you all the time. But I had great faith in him because he has tremendous knowledge on him. When he interviewed people, in the Buddhist, this teaching interviews are very important thing. I'll talk a little bit about that in a few minutes. But he said, well, come practice at my place. But I said, you only have a 1-bedroom apartment. Where am I going to practice? He said, no, you stay. I have this 5x7 closet. You stay in that for 10 days. So I stayed in his closet for 10 days, and every day he would in the evening he would call me out and interview me and say, but I learned tremendous things from him, because he says, I have a map. I know the map, but you have to drive the car. So that is the intention. So even though your guru tells you the map, your guru shows you the map, you still have to drive your car in that map. He said, go from here to here. He's not going to take you. So that is what his teaching was. My second guru I met, he was basically repairing machines in a laundromat. His English, both these guys, their English was very bad. But he was repairing washers and dryers in a laundromat. And people started talking to him, and they figured out, oh my God, this man has tremendous knowledge. And now there's more than 100 centers of his teachings everywhere. So I also met him. He stayed with me many times. And so my honor was actually, how did I learn from them was in these teaching interviews, they would make me sit next to them. So when people would come in and so with a little humor, they used to say, Dhananjay is going to translate my English into your English. That's what, because his English was pretty hard to understand. But I knew what he was talking about. So I would translate his English into my English, So, but it was a very fun thing to have. And so there is this thing called teaching interviews. I need to describe to you what the whole Zen Shibir retreat is a very unique experience. People, you keep silence, of course, silence is known. You keep silence for 3 days. Then you wake up at 3 o'clock every day. They give you 15 seconds. For 15 minutes, they allow you to have tea and so on and so forth. And then you practice. But part of the practice is that how is the teacher going to test you? Sri Datta said, how do you know where you are? Okay. So Zen constantly tells you where you are, because, they you get an interview with the teacher 4 times a day. Now, these interviews are not necessarily very pleasant things. So you go in, so you're sitting in your meditation hall and a bell rings and it's your turn next. So you go in this room next to your meditation hall, and the teacher is sitting there on a cushion with a stick in his hand. And then there is a bell next to him. So typically what happens is that this happens 4 times a day. Sakal dupar sandhyakal ani ratri zopajan. So he will give you a question. He asks you a question. And the question is, whatever the question means is,
your thinking mind must come to a stop. Because as long as you're using your thinking, then you are in illusion. The wisdom comes only when your thinking mind comes to a stop. So how do they? So they give you a question which forces you to that. You know, in other words. So I will share a very deep personal experience with. And when you go in this room, you first at the entry door you do a full bow. Then you go in, and the teacher also has a cushion next to him. And the cushion is very close to him, so it's kind of intimidating. You know, the teacher is a very stern person. You know, he sits with a stick, and sometimes you get hit with a stick also. You know, but you sit almost like your knees are touching, and then he gives you a question. So this one very deep experience I had. So behind him was a window, and outside the window was kind of like a pine tree. I shared this example with Urmila once, but so this pine tree, so his question to me was, how do you see Buddha in that pine tree? And then I started to say something, you know, like, oh, Buddha is everywhere. So he stopped. So he rang the bell. So as soon as he rings the bell, you're supposed to get up and leave. No question. There's no discussion. You know, there's absolutely no discussion because he says you need to sit. So this happens next time. So how do you see the Buddha in the pine tree? So I try to point it. He ring the bell. So your ego gets slapped down very quickly. You know, in these interviews with the Zen teachers, and it happened. But at the same time, you're meditating on this question for 15, 20 hours a day. And then, you know, so after this happened to me 4 or 5 days, he still wasn't happy. And I just broke down. I started crying. I said, I have no idea what you're asking me. He said, oh, then why don't you ask me? Okay. So now imagine this thing. He's a 79-year-old Japanese man, frail looking person. He's sitting down, and I asked him, how do you see Buddha in the pine tree? And guys, in a second, he stood up, and all I saw was the pine tree there. He just wasn't there. That's all I saw. And that experience lasted for me maybe 5 seconds, but it transformed me for the next all my life after that, basically. So and then he said, do you understand? I said, my tears were still going. And he says, well, then he extended his hand to me. He says, have a great day. So this man was absolutely wonderful teacher, just like my other teachers, you know, was the same kind of thing. So the way the analogy there is, you know, if you remember, we have a stamp or a seal that we put on an envelope, like a round seal or something, or a stamp. Let's take a stamp. So you tear the stamp in half. Okay, the teacher holds one half. He has the half, and when he asks you a question, he's asking you, bring to me the other half that matches the one I have. And until your experience, your sadhana, your practice, your meditations, your dedication, your knowledge, whatever it is, until that answer matches his stamp, he's not satisfied. So only when your ego is completely gone is then when you find that match. But as long as you are thinking, I have to find what's that match like, what's that match like, what's like, only until you give up, then only you find it. So, you know, his thing was, if you want something, you'll never get it. If you don't want anything, you get everything. That's something we understand in our practice. If you want something, you don't get anything. If you don't want anything, you get everything.
So I was my other teachers are also very gentle, they teach in a, so we have to have an open mind, so I know I tell this very funny story. My other teacher used, one time in my interview when I came out of the closet, he had a picture of some actress or something in his hand. And he says, "What is this?" He just asked me a question, "What is this?" I said, "Oh, that's a beautiful actress." And he says, "No, this is only paper." Okay. So he said, "This is only paper." And then he was laughing and laughing and laughing. He says, so now the basic truth was that was paper. So then it was not. So this is how what pure experience means. Sometimes we like to embellish our experience saying, I had this vision of 1,000, so a student goes to a Buddhist teacher, says, I had this vision of 1,000 Buddhas, it's splendid in wonderful light and so on. And the teacher says, wait, just focus on your breath and it will all go away. Okay. So just focus on your breath and it will go away. So, Lele Swami was my another teacher. Lele Swami was a lawyer by, so त्यांच्या गुरुनी त्यांना पुष्कळ त्यांना साधनेमध्ये सिद्धी प्राप्त झालं. એટલે एक सिद्धी होती की त्यांना कोण खरं बोलायचं आणि कोण खोटं बोलायचं हे कळायचं. But they said he went to his teacher. He says, this is not good. I'm a lawyer. I don't need to know this. I can't practice my profession if I knew who's speaking the truth and who's not speaking the truth, because it's spoiling me. So please take that away from me. So the wisdom of a good teacher is also knowing when to use the powers and when not to use the powers. Because they all have powers, but their wisdom is when to use it and when not to use it. Just like my teacher used it because he knew that I was ripe for it at that time. If he had used it the very first time, I would have lost the meaning of it. So it's a very interesting thing, how we. So I'm very grateful to all of them, which is what I was saying. So we can do. Yeah, go ahead, Urmila. And we are grateful to listen it from you. Thank you so much for sharing this with us. Yeah, so we can do a 5-minute gratitude guided meditation if that's okay with you. Okay. Okay. Let's all sit quietly and at ease. Allow your body to be relaxed and open. Breathe naturally and your heart easy. Begin the practice of gratitude by feeling how year after year, you have cared for your own life. Now let yourself begin to acknowledge all that has supported you in this care. You silently say, with gratitude, I remember the people, animals, plants, insects, creatures of the sky and sea, air and water, fire and earth, all whose joyful exertion blesses my life every day. With gratitude, I remember the care and labor of 1,000 generations of elders and ancestors who came before me.
I offer my gratitude for the blessing of this earth have been given. I offer my gratitude for the measure of health I have been given. I offer my gratitude for the family and friends I have been given. I offer my gratitude for the community I have been given. I offer my gratitude for the teachings and the lessons I have been given. I offer my gratitude for the life I have been given. And just as we are grateful for our blessings, let me be grateful for the blessings of others. Sometimes if you're silent, you have some time at home and there's nobody there, you have a few minutes, you can practice meditations like this for a few minutes and feel the warmth within, feel the peace that you feel when you do these meditations, like the loving kindness or gratitude. These are very helpful to bring our mind at ease and peaceful. Thanks, Arman. Certainly. Very, very nicely explained and very nicely guided. Thank you so much. Thank you. आणि जसं इवन श्रीदत्त पण म्हणाला आणि तुम्ही पण म्हणालात की हे सातत्य असणं फार आवश्यक आहे. सो हे जे आपण सत्संग दर गुरुवारी करतो तो रोजच आपण आपलाही हा प्रवास सुरू ठेवूया. And we try to do it every day as you always tell us to do. Absolutely. Right. Thank you so much. Okay. आपण मागच्या वेळी दुसऱ्या अध्यायातले 20 श्लोक रजनीताईंकडनं आतापर्यंत ऐकले आहेत, त्यांचं निरूपण ऐकलं आहे. सो आता ह्याचा पुढचा प्रवास गीतेतला आपण रजनीताईंकडनं परत ऐकूया. ओव्हर टू यू रजनीताई. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवतां नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिनां मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वाम् अनुसन्ददामि भगवद्गीते भवद्वेषिणीम् नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः प्रपन्नपारिजाताय स्तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्। मला वाटतं या दोघांच्या पेक्षा मी टोटली दुसऱ्याच ट्रॅकवर येत सध्या.
जे तुम्ही ऐकलं त्याच्यापेक्षा. एनिवे, यू आर राईट. आपण 20 श्लोक केले, आज 21 ते 25 करूया. तर श्लोकाला सुरुवात करायच्या आधी 1-2 गोष्टी मी सांगू इच्छिते. पहिली गोष्ट ही की आपले जे शास्त्र आहेत कुठलंही घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये काय असतं सुरुवातीला हे आपल्याला माहिती असावं म्हणून की अनुबंध चतुष्टय म्हणून असं असतं. म्हणजे आपण काय वाचतोय, कशासाठी वाचतोय, त्यातनं मला काय मिळणार हे कळावं तरी ना आपल्याला. का आपलं हे सांगितलं हे पुस्तक वाचा, हे शास्त्र वाचा म्हणून वाचायचं, असं अंधश्रद्धा ठेवू नये. भक्तीला किंवा ह्याला नेहमी ज्ञानाचे डोळे असावेत. म्हणजे मग ते आपल्या पदरी पडतं काहीतरी, नाहीतर आपलं पोपट्यासारखं नुसतं रटल्यासारखं होतं सगळं ना. नाही नाही ते असं सांगितलंय म्हणून असं करायचं, तर असं नाही. तर आपल्या शास्त्रामध्ये इतकं व्यवस्थित वर्णन केलेलं आहे. आता उदाहरणार्थ 4 तुम्हाला उदाहरण म्हणून फक्त सांगते मी. आता गीतेमध्ये कसं सांगितलंय, गीतेच्या म्हणजे बहुतेक ध्यानामध्ये सांगतात, सगळ्या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे असं. तर त्यांनी काय सांगितलं की ओम अस्य श्री भगवद्गीता माला मंत्रस्य, म्हणजे गीतेच्या मंत्रांची ही माला आहे. आणि सांगितली कोणी ती? भगवान वेदव्यास ऋषी. भगवान वेदव्यासाने सांगितलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये छंद कुठला आहे? अनुष्टुप छंद. म्हणजे इतकं काटेकोरपणे आपली शास्त्र लिहिलेली होती की एक शब्द काय, एक मात्रा सुद्धा इकडच्या तिकडे होता कामा नये. म्हणजे इतका त्यांनी प्रिकॉशन, एवढ्या बारीक बारीक प्रिकॉशन घेतलेल्या होत्या. बरं, मग हे तुम्ही जे सांगताय, एक ध्येय आपलं असतं ना की देवता कोण आहे ह्याची? तर श्री कृष्ण परमात्मा देवता, ही आपली देवता आहे. बरं, आणि ह्याच्यामध्ये ह्याचं बीज काय? म्हणजे बीजाशिवाय अंकुर येत नाही, अंकुराशिवाय झाड येत नाही, झाडाशिवाय फळं येत नाहीत. म्हणून हा संसार सगळा चालतो, त्यासाठी बीज कुठलं आहे? म्हणजे तुकारामाने जसं म्हटलंय ना की शुद्ध बीजापोटी फळे रसाल गोमटी. म्हणून आपण जे बीज घालतो, जे देतो, ते कुठलं असायला पाहिजे? चांगलं असायला पाहिजे. तर गीतेचं बीज काय दिलेलं आहे त्याने गीतेचं बीज दिलेलं आहे 2ऱ्या अध्यायातला 11वा श्लोक. अशोच्चानन वशोच्चस्वम प्रज्ञावादांश भाषसे. हे बीज आहे. आणि त्याच्यानंतर शक्ती, त्याला ऊर्जा पाहिजे ना कसली तरी, झाड वाढायला किंवा कुठली आपल्या भक्तीचं झाड आपल्यामध्ये वाढवायचं असेल किंवा ज्ञानाचं किंवा कुठलंही कर्माचं जे असेल, तर त्याला शक्ती पाहिजे, त्याला एक ऊर्जा पाहिजे. तर ती शक्ती कुठली आहे? तर सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. मग पुढचा श्लोकने अर्धा एवढाच घ्यायचा आहे. आणि कीलकम. कीलकम म्हणजे काय? कीलक म्हणजे काय? खांब. जो असा घट्ट खांब असतो ना, की ज्या खांबावर आता जेव्हा आपण घरं वगैरे बांधतात तेव्हा काय करतो, तर तेव्हा काय एक सपोर्टिंग खांब असतो ना सगळ्याला, त्या सपोर्टवर सगळं बाकीचं उभारलेलं असतं. तर तसा प्रत्येक शास्त्राला एक कीलक असतो, म्हणजे एक हे असतो. तर त्याच्या ह्याच्यामध्ये कीलक काय आहे ह्याच्यामध्ये? तर अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. कारण हा अर्जुनाच्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मला पाप लागेल, मला पाप लागेल, मला पाप लागेल. धर्मभीरू माणसं जी असतात तर ती असं हे करतात. म्हणून ते कीलक काय आहे, तो खांब काय आहे, की अर्जुनातल्या मनातली ही जी शंका आहे ती काढून टाकायची. म्हणून श्री कृष्ण प्रीत्यर्थे पाठे विनियोगा. आता हे ह्याला म्हणतात अनुबंध चतुष्टय. आता हे 4 झाले. आता ह्याच्यामध्ये पहा, आता दुसऱ्या उगीच मी उदाहरण म्हणून घेतलेलं आहे की आपण पुष्कळ, आता तुम्ही मध्ये जेव्हा सगळं हे केलं होतं तेव्हा रामरक्षा वाचली. त्याच्यानंतर विष्णू सहस्त्रनाम आपण वाचतो. सगळ्यामध्ये हे असतं, कुठलंही शास्त्र घ्या तुम्ही, आपलं शास्त्र असं तसं लिहिलेलं नाहीये. इतकं सायंटिफिकली त्याच्या मागे बेस आहे त्याचा. तर ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी? अस्य श्री विष्णू दिव्य सहस्त्रनाम स्तोत्र महामंत्रस्य. तिथे मला सांगितलं, इथे महामंत्रस्य. ह्याचा ऋषी कोण आहे? वेदव्यास. श्री वेदव्यासो भगवान ऋषी. अनुष्टुप छंद, ह्याचा पण अनुष्टुप छंदच आहे. म्हणजे तो छंद कसा असला की ते आपल्याला म्हणता येतं. आता गीतेमध्ये मी मध्ये सांगितलं होतं की सगळी भगवद्गीता बहुतेक अनुष्टुप छंदामध्ये आहे आणि त्याचे नियम असतात त्या छंदांचे सुद्धा, की कसे किती शब्द वापरायचे, कसे शब्द वापरायचे. आणि विशेष म्हणजे काय, एक सुद्धा शब्द काय, अर्धा सुद्धा शब्द रिपीट नाही झाला पाहिजे. म्हणजे तेच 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 परत नाही सांगायचं. जे एकदा सांगितलं त्याच्यामध्ये सगळा गूढ अर्थ भरलेला असतो. तर आता ह्याच्यामध्ये काय, अनुष्टुप छंद. आता ह्याचा देवता कोण आहे विष्णू सहस्त्रनामांचा? तर श्री महाविष्णू परमात्मा श्रीमन नारायणो देवता.
त्याचा श्रीकृष्ण देवता होता, इथे विष्णू नारायण देवता आहे. आणि आता ह्याचं बीज काय आहे? अमृतान शुद्धो भानुरिती. ज्यांनी म्हणजे विष्णू सहस्रनाम वाचलेलं असेल त्यांच्या लक्षात येईल तो जो श्लोक आहे म्हणा किंवा तो आहे ना, तर ते त्याचं बीज आहे. त्यानंतर त्याची शक्ती काय आहे? त्याची शक्ती आहे देवकी नंदन सृष्टे ती शक्ती. आता इथे त्याचं नाव आणि गंमत अशी आहे बघा की कृष्णाचं नाव हे वेदामध्ये कुठेही आलेलं नाही. वेदात कुठे पण काय नाव आलेलं? वासुदेव आलेलं आहे. म्हणून मी कधीतरी सांगेन वसुदेव सुतम देवम आपण जे म्हणतो ना की त्याच्यात किती गूढ अर्थ भरलेला आहे. तर इथे देवकी नंदन सृष्टीची शक्ती, ती त्याची शक्ती आहे. आता मंत्र काय आहे ह्याचा? प्रत्येक ह्याचा एक एक मंत्र असतो, म्हणजे त्याच्यामध्ये त्याची ती शक्ती पण असते. उद्भव क्षोभणो देव इथे परमो मंत्र. आणि ह्याचा पण ह्याचा किलक काय म्हणजे ह्याचा खांब काय, ह्याचा आधार काय? तर ह्याचा आधार आहे शंख भरून नंद की चक्री कीलकम, तो त्याचा कीलक आहे. आणि शांग्र धन्वाधरो गदाधर इत्य आहे, अस्त्र आहे त्याचं. ह्याच्यामध्ये त्याने एक जास्त अस्त्र घातलेलं आहे, कीलकही घातलेलं आहे. आणि विष्णू सहस्रनामाचं अस्त्र हे आहे. आणि रथांग पाणी रक्षोभ्य इति नेत्र, ह्याच्यामध्ये त्यांनी जास्त वर्णन केलेलं आहे, नेत्र आहे. आणि त्रिसामा सामघ सामेति कवचम आनंदम परब्रह्मेति योनी ऋतू. तर असे वेगवेगळे ह्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे सांगितलेले आहेत. आता इव्हन आपण दासबोध जरी पाहिला ना, तर दासबोधामध्ये रामदासाने थोडस वेगळ्या रूपाने सांगितलेलं आहे. पण रामदासाने काय सांगितलेलं मी दोन हे फक्त वाचून दाखवते. सुरुवात कशी केली रामदासाने? आता तुम्ही दुसरा कुठलाही ग्रंथ घेतला ना, त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तरी देवतेची आपण स्तुती करतो किंवा त्यांची प्रार्थना करतो. गणेश म्हणा, सरस्वती म्हणा, कोण म्हणा. रामदासांनी असं नाही केलेलं. तर दासबोध हा एकच ग्रंथ असा आहे, तुम्ही नीट म्हणजे हे करून बघा. त्याच्यामध्ये ते काय सांगतात? श्रोते पुसती कोण देव. आपण सगळे श्रोते आहोत ना. कोण आहे देव? पाहिलाय का देव कोणी? माहितीये का देव कोण आहे? देव आहे, देव आहे, देव. अरे पण देव म्हणजे कोण आहे? तो कुठे आहे? तो कसा असतो? म्हणून रामदासांनी सुरुवातच मुळे अशी केली, श्रोते पुसती कोण देव. कोण आहे कोण हा देव? काय बोलिले जी येत. या ग्रंथामध्ये काय काय सांगितलेलं आहे? काय बोलिले जी येत श्रवण केला. आणि दुसरं आपला पण हाच प्रश्न असतो की श्रवण केली याने काय प्राप्त आहे? आम्ही ओके वाचतो, आम्ही ऐकतो, इथे बसतो, कोण कोण काय काय बोलतो आम्ही सगळं, पण त्यांनी मला काय मिळतं त्याच्यातनं? मिळतं का काही त्याच्यातनं? मनाला खूप छान वाटलं एवढंच. आणि एक समाधान, आपल्या मनामध्ये एक गिल्ट कॉन्शियस असतो, छोटसा बारीकसा. नाही भाऊ आम्ही देवाचं नाव घेतलं आज, आम्ही थोडंसं अध्यात्माचं काहीतरी ऐकलं वाचलं की मनाला थोडासा आनंद होतो, ते गिल्ट निघून जातं. पण प्रत्यक्षात आपल्याला खरं मिळतं का काहीतरी त्याच्यातनं? ते रामदासाने याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याने सांगितलं की ह्याचा नाव ग्रंथ नाम दासबोध. तर मी हा दासबोध ग्रंथ लिहिलेला आहे. आणि मग काय सांगितलंय? श्रोते विचारतात काय सांगितलं तुम्ही या ग्रंथामध्ये? तसंच गीतेमध्ये पण विचारतात काय सांगितलं या गीतेमध्ये? काय त्याची आम्ही गीता? कशासाठी? तास दीड तास बसा डोकेफोड करा त्याच्या समोर. कशासाठी करायचं एवढं? रामदास सांगतात काय बोलिले भक्ती आणि ज्ञान. आपण नेहमी असं एवढं लक्षात ठेवावं की भक्ती कधीही एकटी येत नाही आणि ज्ञान सुद्धा कधीही एकटं येत नाही. भक्तीला ज्ञानाचे डोळे असायलाच पाहिजे आणि ज्ञानाला भक्तीचं हृदय असायलाच पाहिजे. हे दोघं जेव्हा एकत्र येतात ना, तेव्हाच आपल्याला उपरती होती म्हणा किंवा आत्मज्ञान होतं म्हणा किंवा जे काय म्हणायचंय ते. तर म्हणून ते सांगतात भक्ती आणि ज्ञान कुठलाही ग्रंथ घ्या तुम्ही, हे दोन जोडीला असायलाच पाहिजेत. आणि दुसरं काय? वैराग्याचे लक्षण. बोलिले हे वैराग्याचे लक्षण आपले रामदास सांगतात. बहुधा आणि त्याच्यामुळे काय होतं, बहुधा निरोपिले. अल्टिमेट गोल काय आपल्याला? हे आत्मनिरूपणच आहे ना. तेच रामरक्षामध्ये पण सांगितलेलं आहे. इथे श्रीराम रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषी. हा बुध कौशिक. श्री सीता रामचंद्रो देवता. कोण आहे देवता? राम. सीता शक्ती, तिथे सीता शक्ती आहे. आणि त्यांचा कीलकम कोण आहे? हनुमान कीलकम. असं आहे. म्हणजे हे प्रत्येकाचे ना विशिष्ट असे कॅरेक्टर्स असतात ते, आणि त्यासाठी ते कामाला येतात. आता याच्यामध्ये आपण बघूया की आपण सुद्धा आता ही गीता वाचतो. का वाचतो गीता? कळायला पाहिजे ना आपल्याला आपण जे काय काम करतो. आता समजा आपण मेडिकलला गेलो, इंजिनिअरिंगला गेलो, लॉला गेलो, आपल्याला माहिती असतं आता मी जर मेडिसिन पूर्ण केलं तर मी डॉक्टर होईन, मी लॉ केला तर मी लॉयर होईन, मी इंजिनियर होईन. तसं गीता वाचून काय होणार आहे? गीता वाचून माझ्या हातात काय पडणार आहे? हा एक मोठा प्रश्न.
दुसरा प्रश्न, ह्याचे बेनिफिट्स काय आहे? मनुष्य जातीचा हा सर्वात मोठा गुण म्हणा, अवगुण म्हणा, काही म्हणा, की ह्यातून मला काय मिळेल हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो. मला ह्याच्यातनं काय मिळणार असेल तर मी ते करेन, नाही तर मी ते करणार नाही. म्हणून त्याचे बेनिफिट्स काय आहेत? तिसरी गोष्ट, गीता कोणी वाचावी? अधिकारी आहेत का ह्याचे काही गीतेचे? का कोणालाही वाचता येईल? अधिकारी म्हणून तर म्हटलेलं आहे ना असं, की सगळे ग्रंथ सगळे लोक नाही ना वाचू शकत. म्हणून त्याने सांगितलं की गीतेचे अधिकारी त्याने सांगितलेले आहेत. आता उदाहरणार्थ वेदांचे, वेद सगळे नाही वाचू शकत. वेदांचा अधिकार कोणाला दिलेला आहे? ब्राह्मणांना दिलेला आहे. क्षत्रिय आणि वैश्य सुद्धा करू शकतात पण करत नाही, पण ब्राह्मणांना दिले. तसं गीतेचं नाहीये. गीतेचा अधिकारी कोण आहे मग? गीतेचा अधिकारी स्त्रियो वैश्या तथा शूद्र स्तेती यांती परामगती. सर्वांना कोणालाही अधिकार आहे याच्यामध्ये. छोट्यातला छोटा असू दे, मोठ्यातला मोठा असू दे, कुठल्याही जातीचा असू दे, कोणीही असू दे, प्रत्येकाला गीता वाचण्याचा अधिकार आहे. हे गीतेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि पापीतला पापी काय बरं, अपिपाप सुदुराचारो म्हणजे पाप्यातला पापी, सुदुचार करणाऱ्यातलं त्याचाही अगदी क्लायमॅक्स त्याचा. आपी पाप सुदुराचारो. त्यांनी म्हटलं की आशाने जरी वाचली ना तर माम अनन्य भाग, म्हणजे माझी आशाने जर अनन्य भक्ती केली तर तो सुद्धा कोण होईल? तो सुद्धा मोठा महात्मा असेल. त्याला मी महात्माच म्हणेन असं श्रीकृष्ण म्हणतात. म्हणजे एवढी मुभा दिलेली आहे. आणि एवढं करून वैशिष्ट्य काय आहे त्याचं, म्हणजे की एक तर आपल्याला गोल कळला पाहिजे की आपल्या आयुष्याचा गोल काय आहे, म्हणजे परमात्मा प्राप्त. अरे परमात्मा म्हणजे काय? म्हणतो आपण खूप, हो परमात्माची प्राप्ती होते, आम्हाला आत्मप्रचिती येते, आम्हाला देवाचं दर्शन होतं, पण म्हणजे काय होतं नक्की? मला म्हणजे काय होतं, मला त्याच्यातनं काय मिळतं? तर ते आपल्याला समजून घ्यायचं. हे गीता आपल्याला समजावून सांगते की परमात्मा प्राप्ती म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, कर्म म्हणजे काय. अरे हे मला कळलं पाहिजे ना आधी हे काय आहे म्हणून, आणि त्यातनं म्हणजे मी कसं ओळखायचं हे झालं. म्हणजे हे सगळं त्यांनी त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की आता गीतेमध्ये कुठलाही मार्ग घ्या तुम्ही, असं नाही आहे. आणि असं सांगितलं जातं की गीतेतला प्रत्येक श्लोक, काय अर्धा श्लोक हा एक मार्ग आहे, म्हणजे स्वतंत्र मार्ग आहे. हजारोनी मार्ग आहेत त्याच्यामध्ये कुठलाही आपल्याला. कारण प्रत्येक माणूस वेगळा असतो, प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. आता तुमचा शर्ट मला कसा फिट होईल? नाही होणार. म्हणून असं सांगितलं जातं की हिंदू धर्मामध्ये इतके मार्ग का दिले आहेत? कोणीतरी नेहमी हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की कसं ख्रिश्चन लोकांच्या मध्ये फक्त येशू ख्रिस्त असतो, इस्लाम मध्ये फक्त कुराण आणि मोहम्मद असतं, तसं आपल्यामध्ये 33 कोटी देवदेवता. कोणाला भजावं? कोणी म्हणतं हे चांगलं, कोणी म्हणतं ते चांगलं, कोणी म्हणतं ते चांगलं. ह्याला भजायचं का त्याला? गणपती मोठा आहे का, देवी मोठी आहे का, शंकर मोठा आहे का, विष्णू मोठा आहे का, कृष्ण मोठा आहे का, राम मोठा आहे? आणि जो ज्याला बसतो तो म्हणतो माझंच मोठा आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की असं काहीही नाहीये. तर तुम्ही ह्याच्यासाठी तुम्हाला चॉईस दिलेला आहे, कारण माणसांचे स्वभाव अनेक असतात. म्हणून विवेकानंद म्हणतात युनिटी इन डायव्हर्सिटी. ही त्याची खूबी आहे. युनिटी इन डायव्हर्सिटी. सगळ्यामध्ये एकत्व कसं बघायचं? एकामध्ये डायव्हर्सिटी नाही बघायची आपल्याला. तिथे भांडणं होतात, तिथे फॅनेटिसिझम होतो, तिथे रक्त सांडतं, तिथे युद्ध होतात. असं नाही करायचं. आपल्याला युनिटी बघायची आहे डायव्हर्सिटीमध्ये. म्हणून ते त्याचं ब्रीद काय आहे? युनिटी इन डायव्हर्सिटी असं त्याचं ब्रीद आहे. पण हे करण्यासाठी असं सांगितलं जातं की आपल्या धर्मांमध्ये आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये कंपॅरिझन नाही, कोणालाही कमी लेखायचं नाही. सगळेजण चांगले आहेत आणि आपल्यामध्ये कन्व्हर्शन वगैरे असं तर काही नसतं. जो जिथे जसा आहे ना तिथे तू राहा आणि तुझं काम चांगलं कर. हेच आपल्या धर्माचं ब्रीद असतं. मुस्लिम असशील तर चांगला मुस्लिम हो, ख्रिश्चन असशील तर चांगला ख्रिश्चन हो, हिंदू असशील तर चांगला हिंदू हो. ज्या ज्या धर्मामध्ये तू असशील त्या धर्माचं पालन तू काटेकोरपणे करावं. आता ह्याच्यासाठी सांगितलेलं आहे पातंजल योग सूत्रामधल्या समाधी पादामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की एकच श्लोक आहे त्याच्यामध्ये. त्याच्यातले सूत्र आहेत ना, सूत्र आणि श्लोकामध्ये फार फरक असतो. सूत्र म्हणजे असे असतात ते, आता हे आपले सगळेच शास्त्र ना ह्याला ना ग्रंथी म्हटलेले आहे. अशा ह्या गाठी असतात सगळ्या. त्या गाठी ते वाचून आपल्याला ते सोडवायचे असतात गाठी, म्हणून त्याला ग्रंथी असं म्हणतात. तर त्यांनी काय सांगितलं याच्यामध्ये 4 गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. एक म्हणजे श्रद्धा.
श्रद्धेशिवाय एरवीच कुठली गोष्ट होत नाही आपली. साध्या साध्या संसाराच्या गोष्टी सुद्धा श्रद्धेशिवाय होत नाही. कशावर तरी विश्वास पाहिजे ना आपल्याला, तरच आपण ती गोष्ट करतो. आपल्या मनामध्ये संशयाचं भूत असेल तर आपण करतच नाही काही सुद्धा. दुसरी गोष्ट म्हणजे प्रज्ञा. प्रज्ञा कशाला म्हणायचं? प्रज्ञा आणि बुद्धीमध्ये फार फरक आहे. जी शुद्ध बुद्धी असते, डिस्क्रिमिनेटिव्ह इंटेलिजन्स ज्याला म्हणतात, त्याला विवेक असं म्हणतात, म्हणून त्याला प्रज्ञा म्हणतात. तर ती एक प्रज्ञा आहे. आणि तिसरं म्हणजे आपली तेवढी हिंमत पाहिजे ना, करेज असायला पाहिजे आपल्याकडे. त्याला समाधीपादामध्ये वीर्य असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय? करण्याचे जे करेज असतं आणि त्याच्याबरोबर एक मुमुक्षुत्व म्हणजे इंटेन्स डिझायर, की मी माझ्या गोल पर्यंत पोहोचणारच पोहोचणार असं म्हणून ते हे करायचं. बरं, मग आता समजा हे सगळं आपल्याला एवढं कळलं, पण मग आता असं व्हायला पाहिजे की किंवा असं जर हे सगळं एवढं छान आहे तर सगळेजण का नाही वाचत मग गीता? किंवा कुठलंही आपलं शास्त्र का सगळ्या लोकांना आवडत नाही? मग असं का होतं नाही का? एवढं जर छान असेल आणि एवढं जर चांगलं असेल, यातनं जे शंकराचार्यांनी म्हटलेलं आहे, त्यांनी एकच वाक्य ह्याच्यामध्ये त्याची डेफिनेशन केलेली आहे की परम सुख प्राप्ती आणि दुःख निवृत्ती, ह्याचा अर्थ मोक्ष. आता मोक्ष म्हणजे काय? काय होतं मोक्ष मिळालं म्हणजे मी काय उडून जाते का विरघळून जाते का मला सगळ्या सिद्धी प्राप्त होतात का होतं काय माझं मोक्ष झालं म्हणजे? म्हणून त्यांनी सांगितलं की आणि मोक्षाची व्याख्या सुद्धा प्रत्येक माणसासाठी वेगळी असते. सगळ्यांना एकच व्याख्या आपल्याला लागू करता येत नाही. तर म्हणून मग त्यांनी सांगितलं की मग माणसं का वळत नाही की असं हे जर इतकं चांगलं आहे, इतकं शास्त्र छान आहे, ह्याच्यातनं एवढं सुख मिळतं वगैरे वगैरे वगैरे, तर त्याच्यासाठी सांगितलं की त्याच्या पण कंडिशन्स असतात की माणसं सहजासहजी का वळत नाही त्याच्याकडे. तर म्हणून आपल्याला पहिला अध्याय सांगितलेला आहे अर्जुन विषाद योग. जो डिप्रेशन आहे, डिजेक्शन आहे, त्यालाच डार्कनेस ऑफ सोल म्हणतात. जेव्हा माणूस एखादी अशी थप्पड खातो आणि त्यावेळेला मग आपल्याला असं वाटायला लागतं की काहीच कामाला येत नाहीये, कोणीच कामाला येत नाहीये, म्हणजे ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं काहीतरी असणार, हे असं असू शकणार नाही. म्हणून ते डिजेक्शन, डिप्रेशन, डार्कनेस हे महत्वाचं असतं. तर ही एक कंडिशन आहे. तेव्हा अशा वेळेला माणूस आपोआप परमेश्वराकडे वळतो. एरवी नाही वळत. सुखमय सुमिरन सब करे, दुःखमय सुमिरन सब करे, सुखमय करे नकोय. जो सुखमय सुमिरन करे तो दुःख काय को होय. कबीरांनी सांगूनच ठेवलेलं आहे. असं जर आपल्याकडनं तेच तर होत नाही. म्हणून तर ह्या सगळ्या चक्रामधनं आपल्याला जावं लागतं. मग आता पहिला प्रश्न आता हे काय आहे, आणि त्याच्यातही अजून त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत की केव्हा माणूस इकडे वळतो. आताच त्यांनी सांगितलं ना राऊतने की त्यांनी लोकांना सांगितले की तुम्ही जॉईन करा. लोक म्हणतात आम्ही काय म्हातारे झालोत का, नाही का, मग आम्ही कशाला जॉईन करायचं आता म्हातारे झाल्यावर. म्हणजे एक आपल्याकडे अशी एक समजूत झालेली आहे की अध्यात्म हे म्हातारपणासाठीच असतं, तरुणांच्यासाठी नसतं. की जी अतिशय काय करणार. ह्याने शंकराचार्यांनी भजगोविंदम मध्ये किती सुंदर लिहून ठेवलेलं आहे. त्यांनी सांगितलं की लहान असताना बालस्तावत की क्रीडासक्त, म्हणजे सगळं खेळण्यामध्ये जातं सगळं आपलं बालपण. तेव्हा काय आपण अध्यात्म वाचतो का इतर काही हे करतो? काही करत नाही आपण. बालस्तावत क्रीडासक्त, तरुणस्तावत तरुणीसक्त. थोडस मोठा झाला टीनेजर, थोडस मोठा झाला की एकमेकांच्या मध्ये माणसं गुंतात. आणि वृद्धस्तावत, आता म्हातारं झाल्यानंतर केव्हा करणार? डोळ्यांनी दिसत नाही नीट, कानाला ऐकायला येत नाही, बसवत नाही, बसलं की पाठ दुखते, नाहीतर काय काय तरी व्हायला लागतं तेव्हा. आणि तेवढा पेशन्स राहत नाही, तेवढं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही आपलं. मग तेव्हा काय वाचणार आपण? म्हणून मग त्याने असं सांगितलं की त्याच्या आधी सुरू करावं. जे सुरू करतात किंवा जे सुरू करतात ते अतिशय भाग्यवान आहेत. का भाग्यवान आहेत? कारण आता त्याचं सांगितलंय की पहिला प्रश्न म्हणजे माणसाच्या मनात केव्हा ना केव्हा तरी हा प्रश्न येतो. पण केव्हा येतो? जेव्हा आपण बाकीच्या सगळ्या भोगांपासनं, सुखांपासनं, आसक्तींपासनं जेव्हा विटून जातो. पुरे झालं आता. आता आपल्याला एखाद्या गोष्टीचं सुख सुद्धा खूप झालं की पुरे झालं, आता कंटाळा, आता नको ह्याच्या पुढे. म्हणजे सुख आपण भोगू शकत नाही इतकं, त्याला सुद्धा एक मर्यादा राहते. म्हणून मग परत विचार करायला लागतो, मी म्हणजे कोण आहे, नाही का? कोण खरं म्हणजे शरीर हे दिसते ते मी आहे का काही याच्यापेक्षा वेगळी मी आहे? पण हे असतं तर मग मरतं ते कोण मरतं? मग माझी बॉडी तर इथेच असते, मग कोण मरतं? कोण मग कोण मी? आणि मेल्यावर मग माझं काय होतं? मग मी कुठे जाते?
मग काय परत जन्म होतो का होत नाही? कोणी म्हणतो होतो, कोणी म्हणतो होत नाही, कोणी म्हणतो कुठेतरी जातात, काहीतरी आपल्याला नाही अनुभव त्या कुठल्या गोष्टींचा, नाही का? तर मग ते काय होतं? आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्याला काही ध्येयच नाही. कशासाठी आलोय आपण जगामध्ये? आपल्याला काय वाटतं? काही नाही, लहानपणी चांगलं शिक्षण व्हावं, शिक्षण झालं की चांगले मार्क मिळावेत, चांगली नोकरी मिळावी, लग्न होऊन चांगला संसार छान व्हावा, मुलं-बाळं छान व्हावीत, मुलाबाळांचं सगळं व्यवस्थित व्हावं, त्यांची लग्न व्हावीत, त्यांना मुलं व्हावीत, हे गाडं तर चालूच राहतं. ह्याच्यासाठी आहे का माझं आयुष्य? हे माझ्या आयुष्याचं ध्येय आहे का? की बाबा छान झालं बरं का, संसार छान झाला, सगळं पूर्ण झालं असं. हे आयुष्याचं ध्येय नाहीये. पण ते सांगतात की त्याच्यासाठी आहे. आणि आपल्या आयुष्यात म्हणून आपल्याला ठरवायला पाहिजे, माहिती असायला पाहिजे की माझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे. आता मी श्लोक वाचते आणि मे बी पुढच्या वेळेला सांगेन मी ते श्लोकांचं, कारण थोडंसं डिटेलमध्ये सांगायला पाहिजे. 21 ते 25. वेदा विनाशिनं नित्यं य एनमजमव्ययं कथं सः पुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम् वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णानि अन्यानि संयाति नवानि देहि नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः अच्छेद्योऽयमदाह्योऽयम् अक्लेद्यो शोष एव च नित्यः सर्वगतः स्थाणुर् अचलोऽयं सनातनः अव्यक्तोऽयमचिन्तोऽयम् अविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचति मर्हसि. हा 25वा श्लोक आहे. फक्त एवढंच सांगून मी थांबवते की आतापर्यंतच्या श्लोकामध्ये जसं 11व्या श्लोकापासून श्रीकृष्णाने आपलं तत्वज्ञान सुरू केलं, ते तत्वज्ञान सुरू केलं की आत्मा म्हणजे काय आणि कशासाठी आपण शोक करायचा कोणी गेला तर. सगळं आत्म्याचं वर्णन त्यांनी आधी केलं. ज्ञान सांगितलं नाही, भक्ती सांगितलं नाही, कर्म सांगितलं नाही, काही सांगितलं नाही, एकदम गाव घातला की काय आत्मा म्हणजे काय, तत्वज्ञान म्हणजे काय, तिथपासून सुरू केलं. तर आपण जे 20 पर्यंत श्लोक केले त्याच्यामध्ये त्यांनी जास्त करून शरीराचं वर्णन केलं की शरीर मी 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 हे जे म्हणतोस आणि तुला कशाचं दुःख व्हायला लागलंय? शरीर गेलं म्हणून, आणि तुला जर दुःख नाही झालं तर जाणार नाही शरीर, ते काय चिरंजीवी राहणार आहेस? तू जर भीष्म द्रोणांना मारलं नाहीस तर ते काय चिरंजीव राहणार आहेत? तू नाही मारलं, तू पुढे चालून ते कशाने तरी मारणारच ना. मग तू कशाचं दुःख करायला लागलास त्याच्याबद्दल त्याने सांगितलं. आणि मग नंतर सांगितलं की देह तर माहितीच आहे, देहामध्ये आपण मागच्या वेळेला पाहिलं की कसे चेंजेस होतात. देहिनोऽस्मिन्यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यति. ह्या मोहामध्ये तू पडू नकोस. आपण बघतो आणि हे सगळ्यांचे अनुभव आहेत, याला कोणीही नाकारू शकत नाही. आपल्या देहामध्ये जे बदल होतात आणि हा शेवटचा बदल होणारच आहे आणि तो म्हणजे मृत्यूचा. आणि नंतर त्यांनी सांगितलं की मग असं जर आहे तर मग आपण काय करायचं? मात्रा स्पर्श असतो कौंतेय शीतोष्ण सुखदुःखता, सहन करायचं. तितिक्षा मात्रा स्पर्श जोपर्यंत, आता पुढच्या वेळेला मी सांगेन की असं होतं का होतं, का आपल्याला हे करता येत नाही, तर मग तिथेच मग ते सांगतात की ह्याला कसं हँडल करायचं. मग आम्ही हे असं आता आपण डोळे मिटून कान बंद करून नाक बंद करून 24 तास बसू शकत नाही घरामध्ये. हे तर चालणारच, ते त्याच्यामध्ये येणारच. मग हे जर चालत असतील तर मी कसं राहायचं मग याच्यामध्ये? त्याच्याबद्दलचे पुढचे श्लोक आहेत. त्याच्यामध्ये पण त्यांनी अजून शरीराचंच वर्णन केलेलं आहे आणि नंतर आत्म्याचं वर्णन केलेलं आहे की आत्मा हा काय आहे. पण आत्मा हा काय आहे आणि कुठे आहे आणि कसा आहे, हेच तर सगळं तत्वज्ञान आहे त्याच्यामध्ये. पण दुसऱ्या अध्यायामध्ये परमेश्वराने सगळं रॅपअप केलेलं आहे. नंतर ह्याच्यानंतर धर्मावर येतील, मग कर्मावर येतील, मग स्थितप्रज्ञ, सगळ्यात महत्वाचं स्थितप्रज्ञ म्हणजे ती अवस्था काय असते काय नाही, ते शेवटचे 20 श्लोक आहेत. तर ते स्थितप्रज्ञाचे तेव्हा येतील आपल्याला की स्थितप्रज्ञ म्हणजे असतो काय, चालतो कसा, बोलतो कसा, ओळखायचा कसा तो हे करतो, सगळ्यांशी कसा वागतो वगैरे वगैरे गोष्टी. आता ते कारण अर्जुनला भयंकर उत्सुकता, आपणच अर्जुन आहोत म्हणजे आपल्याच मनात हे प्रश्न येतात असं आपण समजायचं. आणि परमेश्वराला म्हणजे कृष्णाला ते विचारतोय तो आणि त्याप्रमाणे तो उत्तर देतो. तर आता हे मात्र स्पर्शस्तु आणि हे बाकीचे नासतो विद्यते भावो आणि हे जे सगळे आता श्लोक आहेत वासांसी जीर्णानी वगैरे,
तर ते आपण ते पुढच्या ह्याच्यामध्ये घेऊयात. आणि त्याच्या आधी मग मी सांगेन की शरीराची थोडस आता आपल्याला डीप जायला पाहिजे, की त्याच्याशिवाय कळणार नाही की शरीराचं काय आहे, शरीर म्हणजे काय असतं, अंतःकरण म्हणजे काय असतं, शरीराचे किती वेगवेगळे. म्हणजे आम्ही मेडिसिन मध्ये ज्याप्रमाणे पहिले 2-3 वर्ष जे डिसेक्शन वगैरे करायचं असतं, त्याच्यामध्ये कसं कॉर्नल सेक्शन असतं, व्हर्टिकल सेक्शन असतं, हॉरिझॉन्टल सेक्शन, तसे सेक्शन्स केलेत सगळे शरीराचे परमेश्वराने, की कसे म्हणजे असं बघितलं तर हे आहे, तसं बघितलं तर ते आहे, तसं बघितलं तर ते आहे, असे सगळ्या तऱ्हेचे सेक्शन करून दाखवलेले आहेत. आणि मग आत्मा काय आहे ते सांगितलेलं आहे. असं मग एकदाच आपल्याला कळलं, हा असं आहे काय, बरं. आणि मग सगळ्याचे गुणधर्म सांगितलेले आहे की मन म्हणजे काय, मन काय करतं. मन मन म्हणतो मनाला शांत, मनाला कसं शांत ठेवणार तुम्ही, मनाचा धर्मच नाही शांत राहण्याचा म्हणतो. मग कसं शांत करायचं त्याला, बुद्धीला स्थिर करा. कसं करा बुद्धीला स्थिर, बुद्धीला स्थिर नाही करू शकत. त्याच्याबद्दल सांगितलं की आधी बुद्धी म्हणजे काय हे समजून घ्या, मन म्हणजे काय हे समजून घ्या, ते कोणाशी कसं रिॲक्ट करतं ते समजून घ्या, मग ते रिॲक्ट करताना तुम्ही कसं राहायचं ते समजून घ्या, म्हणजे ही नॅक तुम्हाला येईल. म्हणजे त्याची एकदा शेपटी आपल्या हातामध्ये आली ना की मग सगळं आपल्या हातामध्ये येतं. म्हणून एकदा मुळामध्ये आपल्याला हे समजलं की मग पुढचे अध्याय थोडेसे सोपे जातात. मग कर्म कसं काय, आणि सगळे हे रामकृष्ण परमहंस म्हणायचे की शेवटी हे सांगते की पूर्ण गीता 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 असं म्हणत गेले ना तर काय होतं त्याचं, त्यागी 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 होतं. म्हणजे अल्टिमेट सार त्याचं काय आहे की त्याग. पण कशाचा त्याग करायचा, संसाराचा त्याग करायचा का शरीराचा त्याग करायचा का मनाचा त्याग करायचा, हे तर तुम्ही करूच शकणार नाही. मग कशाचा करायचा त्याग, मग ते सांगतात त्याचं ते जे मूळ आहे ते आहे. आणि शेवटी म्हणजे गीतेचं सार काय आहे, तर गीतेचं सार आता हे सगळे योग आहेत, मार्ग आहेत, हे आहे ते सगळं आहे. ध्यान योग, राजयोग, कर्मयोग वगैरे वगैरे सगळ्या तऱ्हेचे योग आहेत. पण अल्टिमेटली असं म्हटलं जातं की भक्तिपूर्वक कर्म करण्याचं जे ज्ञान आहे ना त्याला म्हणतात भगवद्गीता. म्हणजे त्याच्यामध्ये भक्तियोग येतो, त्याच्यामध्ये ज्ञान योग येतो आणि त्याच्यामध्ये कर्मयोग येतो. ह्याला तिन्हीला तुम्हाला कसं जोडता येतं आपल्याला. आणि आपला रोजचा व्यवहार जो आहे ना काहीही टाकायचं नाही, सगळं करा. संसार ठेवा, मुलं बाळ ठेवा, नोकरी ठेवा, तुमच्या डिग्र्या ठेवा, तुमचं जे चाललंय ते चालू द्या, पण ते कशा रीतीने करायचं. ऍटिट्यूडनल चेंज ज्याला जे म्हणतात ते आपल्याला, हा प्रवास आतला प्रवास असतो, बाहेरचा नाही. आपल्याला फक्त बाहेरच्या प्रवासाची सवय आहे. तो आत कसा करायचा, आतमध्ये कसा जायचा, पॉइंट ए टू पॉइंट बी पर्यंत कसं जायचं, म्हणजे त्या आत्म्यापर्यंत आपण कसं पोहोचतो, त्याच्यामध्ये सगळं गीतेचं सार दिलेलं आहे. तर आपण 25 पर्यंत दिलेलं आहे. तर मी हे थोडंसं पुढच्या वेळेला हे शरीराचे भाग सांगते जरा, म्हणजे आपल्याला पुढचं समजायला थोडंसं सोपं जातं. ओके. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. थँक्स. फारच सुंदर, फार सुंदर. आणि तुम्ही जे सुरुवातीला म्हटलं रजनीताई की तुमचा हा ट्रॅक एकदम टोटली वेगळा आहे. हो. ऐकताना असं वाटलं वेगळा आहे, पण नंतर जाणवलं की तो वेगळा नाहीये, तो ऍडव्हान्स्ड आहे प्रोबेबली. हा, अध्यात्मातच आहे, कुठलंही शास्त्र घ्या अध्यात्मातेच येतं. हा, जे आपण आधी ऐकलं तो त्याचा पाया आहे आणि त्याच्यावर हे असल्यामुळे आता पूर्ण मंदिर उभारेल. हा, त्याच्यावर. पण थांबू नये असं वाटतं, तुमचं चालूच ऐकतच बसावं असं वाटतं. आणि लवकर संपलं असं वाटलं, आज जरा लवकर संपलं असं वाटतं. नाही, अर्धा तास घेतला मी बरोबर. हो का, नाही कळलं नाही, मला कळलं नाही. बोलेल.